पीके सीपी परिवाराच्या वतीनं 20व्या वर्धापन दिनाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतोय आपल्या सर्वांना. कॉलेजच्या 20व्या वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि याचं औचित्य साधून योग चांगला योग आलाय आज. एक अतिशय धाडसी आणि धडपडी असं एक व्यक्तिमत्व की जे खऱ्या अर्थाने फार्मासिस्टला सर्व पद्धतीनं शासन दरबारी दाद मिळावी याच्यासाठी रात्रीचा दिवस करतायत, रक्ताचं पाणी करतायत. आणि एक धडाडीचे कार्यकर्ते महाराष्ट्रातल्या फार्मासिस्ट बंधूंचा चेहरा म्हटलं तर त्यांचं नाव आहे विजयजी पाटील. विजय महाराष्ट्र स्टेट फार्मसी काउन्सिल हे माजी महाराष्ट्राचे अध्यक्ष होते. त्यांच्या सोबत राहून फार्मासिस्टला जितका काही म्हणून न्याय देता येईल त्याच्यासाठी प्रयत्न करणारे आणि आजच्या या खूप वेगळ्या अशा सेशन साठी आपल्या सोबत उपस्थित असणारे माझा एक आवडता मित्र म्हटला तर कमी पडणार नाही असे ऋषिकेश सपकाळ यांचं मी संपूर्ण वारणा परिवाराच्या वतीने मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. थँक्यू. आणि त्यांनी सेकंदाचाही वेळ न घेता आज इथे सारंग बेलोटे असेल सारंगलाही सारंगचेही आभार मानायचे. सारंग तूही व्हिडिओ मोड ऑन कर शक्य असेल तर. सारंग माझ्याकडे आला. मी ऋषिकेश काय झालं सांगतोय 2 सेकंदामध्ये. ही केम टू मी. त्यांनी मला सांगितलं सर आपण शासकीय सेवेमध्ये ज्या काही मुलांसाठी नोकरीच्या संधी आहेत त्याबद्दल मुलांना सांगितलं पाहिजे. त्या मुमेंटला मला माझ्या डोळ्यासमोर कोण आला असेल तर ते तू होतास, ऋषिकेश होता. त्याच्यासमोरच मी तुला कॉल केला आणि विदिन फ्यू सेकंड्स यू अग्रीड टू कम. बॅड लकीली हा गेल्या आठवड्यात गेल्या रविवारी सेशन व्हायचं होतं. बॅड लकीली म्हणता येणार नाही, खरं तर चांगलंच झालं कारण वर्धापन दिनाच्या दिवशी तो कार्यक्रम आला. बरोबर. चांगल्या गोष्टीला चांगला योग पण आला असं झालं. अरे वा. सारंगचे मी मनापासून कौतुक कारण त्यांनी ती जी काय अपेक्षा आहे ती माझ्यापर्यंत पोहोचवायचं धाडस केलं आणि तुमचं मनापासून आभार याच्यासाठी की तुम्ही काही सेकंदाचा वेळ न घेता लगेचच मला होकार कळवला. आपल्या सर्वांना मला सांगावंसं वाटतंय की जर आज ड्रग इन्स्पेक्टर ह्या पोझिशनसाठी इंडस्ट्रियल एक्सपिरियन्सची जी काय अट होती ती जर आज नाही झालेली आहे किंवा ती संपुष्टात आलेली आहे तर त्याच्यामागचं कारण ऋषिकेश आहे. माझ्या मते सगळ्यांनी अनम्यूट करून टाळ्या वाजवल्या पाहिजेत ऋषिकेश सर. आणि ह्याच्याही पलीकडे जाऊन एमपीएससी यूपीएससी मध्ये बऱ्याच वेळेला बी फार्मसी हे अभ्यासक्रम म्हणून सुद्धा तिथे पात्रतेमध्ये आलेलं नसतं. असं कुठेही काही दिसलं की ऋषिकेशला ते खाद्य मिळालेलं असतं आणि तो त्याच्या मागे अशा पद्धतीने लागतो आणि जोपर्यंत प्रत्यक्षात तो बदल म्हणजे इलिजिबिलिटीमध्ये पात्रतेमध्ये जोपर्यंत बी फार्मसी क्वालिफिकेशन येत नाही तोपर्यंत हा ऋषिकेश थांबत नाही. खूप चांगल्या उमेदीचा तळमळीचा हा कार्यकर्ता आहे. खऱ्या अर्थाने हा फार्मसिस कार्यकर्ता आहे. त्याला आपण सर्वांनी मिळून एक उभारी द्यायला पाहिजे. आपल्या सर्वांची ताकद जी काय आहे ती त्याच्यासोबत लावली पाहिजे. विशेष करून त्याचं या फील्ड मधलं या सेक्टर मधलं जे काही योगदान आहे ते आपण अप्रिशिएट केलं पाहिजे आणि त्याच्या अनुभवातून आपण सगळ्यांनी शिकलं पाहिजे. मी जास्त वेळ न घेता पुनश्च एकदा ऋषिकेशचं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो आणि आपल्या सगळ्यांना विनंती करतो की ही संधी पुन्हा येणे नाही. एक वेगळ्या प्रकारचं व्यक्तिमत्व आपल्या सोबत आहे. त्यांच्या अनुभवातून त्यांना जे काय उमगलंय ते समजून घेण्याचा आपण सगळ्यांनी प्रयत्न करूया. धन्यवाद. येस. थँक्यू व्हेरी मच सर. थँक्यू सर.
आता प्रिन्सिपल सरांनी आजच्या प्रमुख वक्त्यांची अगदी साध्या सोप्या भाषेमध्ये आणि सविस्तर अशी ओळख करून दिली आहे. आणखी एक दोन दोन मुद्दे मी त्याच्यामध्ये ॲड करेन. तर ऋषिकेश सरांचं एक बुकही आहे, फार्मासिस्ट कॉम्पिटेटिव्ह एक्झाम या टायटलचं, ज्याच्यामध्ये स्पर्धा परीक्षा आणि इतर फार्मासिस्टसाठी ज्या ज्या काही संधी असतील त्याच्यामध्ये कसे प्रिपरेशन फार्मासिस्ट लोकांनी केलं पाहिजे याचं सविस्तर त्यांनी आढावा घेतलेला आहे. आणि सध्या ते फार्मसी ऑफिसर म्हणून बारामती मेडिकल कॉलेज अँड हॉस्पिटल येथे कार्यरत आहेत. त्यासोबतच PCI जनऔषधी सेंटरचे ते कोऑर्डिनेटरी आहेत. तर मी ऋषिकेश सरांना विनंती करतो की आजच्या सेशनची त्यांनी सुरुवात करावी. सर्वप्रथम नमस्कार, गुड मॉर्निंग ऑल ऑफ यू. आणि या सेशनला सुरुवातीला सगळ्यात सुरुवात करणारे माझे आदर्श आणि ज्ञानाचा भंडार म्हणजे आपले आदरणीय माननीय सी प्रिन्सिपल साहेब डॉक्टर जॉन डिसूजा सर. सर आणि मी जेव्हाही भेटलो तेव्हा एक उत्साह असतो त्यांच्यामध्ये, त्यांच्या आणि त्यांच्या बोलण्यामध्येही असतो, आणि त्यांच्याकडे बघूनच एक ऊर्जा हे होते की एक तरुण व्यक्तिमत्व या जे आदरणीय तात्यासाहेब कोरे साहेबांनी 1959-60 साली जी चळवळ सुरू केली त्या चळवळीमधील एक एक त्याचा एक थोडासा एक वारसा पुढे चालवणारं हे एक व्यक्तिमत्व आहे. आणि मी तात्यासाहेब कोरे साहेबांबद्दल आधी MPSC चा स्टडी करतोय तेव्हापासून त्यांची ओळख आहे. मी कॉलेजला असताना वारणा हे फक्त वारणा दूध या नावानं जाणत होतो, पण जेव्हा कॉलेजमध्ये असताना कळालं की तात्यासाहेब कोरे साहेबांचं कॉलेज सुद्धा आहे, तर मला इतकं म्हणजे एक उत्सुकता होती की मी त्या कॉलेजला कधी जातो. आणि एक सरांचं नाव असं थोडं इंग्लिश टाईप नाव आहे, त्यावेळेस आम्हाला असं माहिती नव्हतं की असं पण कोणतरी असू शकतं प्रिन्सिपल म्हणून. तर तुमचं नाव पण ऐकून होतं सर मी. आणि कॉलेजला असताना मी GPAT ची एक्झाम तुमच्या इथे द्यायला आलो होतो, तर त्यावेळेस जेव्हा ते बघितलं त्याच्यानंतर डायरेक्ट पूर्ण हिस्ट्रीच बघितली. आणि एका शब्दामध्ये यशवंतराव साहेबांच्या अतिशय निकटवर्तीय व्यक्तिमत्व म्हणजे कोरे साहेब आणि त्यांचा वारसा चालवणारे आता सध्याचे माननीय आदरणीय श्री विनय कोरे साहेब, त्यांनी जो काय कारखानदारी हा माझा हे माझं मंदिर आहे आणि सहकार ही माझी तपश्चर्या ह्या ब्रीदवाक्याला घेऊन इन्क्लुझिव्ह ग्रोथ आणि इन्क्लुझिव्ह इकॉनॉमी ह्या टायटल खाली जे समूह सहकार म्हणजे एक समूह आपल्या सर्वांच्या सहकारातून तयार झालेला आहे, हे जे काय वटवृक्ष स्थापन केलंय, सर्वप्रथम मी त्यांच्याबद्दल बोलणं मला माझ्या मनात राहिलं नाही पण मला ते बोलावंच वाटलं. आपल्या सगळ्यांना ती खरोखर माहिती असलं पाहिजे कारण ह्या कॉलेजला ऍडमिशन घेणं म्हणजे पहिल्या 5 मध्ये हे कॉलेज आहे प्रायव्हेट कॉलेजमध्ये जर विचार केला तर. कारण मी सुद्धा अनेक विद्यार्थ्यांना प्रेफरन्स देताना पहिल्या 5 मध्ये प्रायव्हेट कॉलेजचं नाव पहिल्या 2-3 मध्येच देत असतो. म्हणजे आणि ह्या कॉलेजचे जे माझे सिनियर म्हणजे डिसूजा सर यांनी जे आजपर्यंत या कॉलेजसाठी जी काही कष्ट आणि जी मेहनत घेतली ती खरंच म्हणजे सराहनीय आहे आणि सगळ्यांना त्याचा फायदा नक्की होतोय. ही शिक्षणाची पंढरी ते कायम चालवत राहावी अशी माझी ईश्वरचरणी प्रार्थना आहे. आपण तर आता या माझ्या या सेशनला आपण सुरुवात करूयात सर, चालेल ना? येस हा सर. सर्वप्रथम मी माझं नाव ऋषिकेश सपकाळ, मी 2015 मध्ये पासआउट झालो बॅचलर इन फार्मसी कराड गव्हर्नमेंट कॉलेज ऑफ फार्मसी या कॉलेजमधनं पासआउट झालो. आणि तिथून मला MPSC स्पर्धा परीक्षा करण्याचं माझं पहिल्यापासूनचं ध्येय होतं की मला काहीतरी करायचंय ह्या फार्मसी क्षेत्रात. एकतर करायचं एकतर आपल्या क्षेत्रात टॉपला काम करायचं किंवा मग स्पर्धा परीक्षेमध्ये क्लास 1 ऑफिसर तरी व्हायचं एक माझं स्वप्न होतं. ते स्वप्न घेऊन 2015 साली घरच्यांचा विरोध असताना मी पुण्यात गेलो. घरचे म्हटले तू जर पुण्यात गेला तर तुला 1 रुपया मिळणार नाही, आणि खरंच ते झालं. थोडेफारच 2-2.5 हजारच भेटायचे कारण कॉलेजला मेस त्यावेळेस 1200 रुपये मेस होती. ती सुरुवात झाली
आणि पुण्यात गेल्याच्या नंतर मी अनेक ठिकाणी पार्ट टाइम जॉबही केला. क्लासेस एका क्लासेस वरती बायोलॉजी पण शिकवायचो. पण मला माझ्या डोक्यात एकच होतं की मला स्पर्धा परीक्षा करायची आहे आणि पुढं यातनं काहीतरी चांगलं करून मला आपल्या फील्डसाठी आपल्या क्षेत्रात जाऊन आपल्या लोकांसाठी काय करता येईल ही माझ्या कायम मनात एक सल होती. आणि मग ह्या स्पर्धा परीक्षा करत असताना स्पर्धा परीक्षा क्षेत्रामध्ये शासकीय परीक्षांमध्ये अनेक वेळा अशा काही प्रसंग आले की बऱ्याच ठिकाणी फार्मसी क्षेत्राला डावललं गेलं. म्हणजे बी फार्म तुमची फॉरेस्ट ऑफिसरची परीक्षा आली, आम्हाला फॉर्म आपल्याला फॉर्म भरता आला नाही 17-18 ला. त्याच्यानंतर महिला बालविकास अधिकारी पदासाठी परीक्षा आली, फॉर्म भरता आला नाही. एम्सची पेपर आला, फक्त डिप्लोमाला आलो केलेलं होतं, मग बी फार्म करून आम्ही काय चूक केली असं म्हणजे मनामध्ये. नंतर केंद्राच्या काही इंडियन आर्मीच्या एक्स आर्मीच्या पण स्पर्धा परीक्षा होतात फार्मसीच्या, त्या मी पुढे तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यामध्ये सुद्धा डिप्लोमालाच आलो केलेलं होतं. नंतर असे म्हणजे असे खूप काही क्षेत्र आहे की त्या ठिकाणी फूड सेफ्टी ऑफिसर साठी सुद्धा आपण इलिजिबल नाही. मग त्याच्यानंतर ड्रग इन्स्पेक्टरची तयारी करावी, एकच आपले एक तर एक आपल्या क्षेत्रातलं एकच असं टॉपचं क्षेत्र जर असेल तर ते ड्रग इन्स्पेक्टर, ह्याची पण तयारी करायची. तर अनुभव लागतो. मी म्हटलं यार आमच्या क्षेत्रातली लोक माझ्या क्षेत्रातली लोक इतकी हुशार आहेत की जे मॉलिक्युल एक रिसर्च मॉलिक्युल सुद्धा तयार करू शकतात आणि त्याच लोकांना ड्रग इन्स्पेक्टर होतात. ती प्रोफेसर होतात, ती प्रिन्सिपल असतात, ती मार्केटिंग मध्ये एका टॉप लेवलच्या ठिकाणी काम करतात. खरं तर कंपन्यांचा सगळा जे फार्मा सेक्टरमध्ये जे काय चालतं ते फार्मासिस्ट हा सांभाळतो, जे काय यांच्या हा गाडा हाकतो आणि त्यालाच संधी नाहीये याच क्षेत्रामध्ये. मग ती रूल 49 ड्रग अँड कॉस्मेटिक ऍक्ट मधली रूल 49 ह्याच्यामध्ये मी खोलत गेलो की त्याच्यामध्ये काय प्रॉब्लेम आहे असा की ती आपल्याला अनुभवाची गट लावलेली आहे, 5 वर्षाची लावली आहे, कुठे 3 वर्षाची लावली. त्याचा पूर्ण मी अभ्यास करत राहिलो की हे ह्याच्यात आपल्याला काहीतरी करता येईल. आणि अशीच एक 2018 ला मग आम्ही सुरुवात केली. मित्र माझा पंढरी थोरात, पी व्ही थोरात म्हणून त्याचं पुस्तक आहे, तो पण चांगला या पुस्तकाच्या क्षेत्रामध्ये चांगलं काम करतोय. आणि म्हणजे स्पर्धा परीक्षेच्या ह्या क्षेत्रात स्पर्धा परीक्षा असतात, शासकीय परीक्षा असतात, हे अनेक लोकांना अजूनही माहिती नाही. फार्मासिस्ट अनेक विद्यार्थ्यांना याची माहिती नसते. मग त्यामुळे आम्ही एक टेलिग्राम चॅनल सुरू केलं, आयडियल फार्मसी कोचिंग आणि फार्मा सोल्युशन नावाचं माझं पण चॅनल सुरू केलं. आणि त्या माध्यमातून विद्यार्थ्यांना फ्री मध्ये मोफत गायडन्स आम्ही सुरू केलं की ह्या परीक्षेची तयारी कशी करायची, ह्या परीक्षेला सिलेबस काय असतो, ह्या परीक्षेमध्ये पास कसं व्हायचं असतं, की आपल्यालाही कुठल्या तरी संधी असतात. जुनी लोक होते पण काय ते सहज अशी म्हणजे तयारी करायची म्हणून करत नव्हते. आणि त्या याच्यामध्ये सगळे एक पेपर आला, फॉर्म भरला, दिला, ज्याचं झालं त्याचं झालं असं होतं. पण ह्याच्यामध्ये खरोखर इंटेलेक्च्युअल आणि चांगली लोक सुद्धा चांगले विद्यार्थी सुद्धा या क्षेत्रात आले तर या क्षेत्राची अजून जास्त प्रकारे प्रगती होऊ शकते. जे फार्मासिस्टचं स्टेटस आहे, जे गव्हर्नमेंटचा करा म्हणतो आपण, गव्हर्नमेंट फार्मासिस्ट किंवा गव्हर्नमेंट क्षेत्रातला जो फार्मासिस्ट असतो जो पॉलिसी मेकिंग मध्ये खरा रोल निभावतो, तर तोच जर हुशार नसेल, तो जर चांगला नसेल, स्पर्धा परीक्षेतून नाही आला, तर मग आपल्या क्षेत्राचं जे स्टेटस आहे किंवा आपल्याला जी व्हॅल्यू आहे ती कशी वाढेल. माझ्या मनात अजूनही आहे की आपल्या क्षेत्रातली मुलं मंत्रालयात असली पाहिजे, आपल्या क्षेत्रातली मुलं प्रशासकीय प्रत्येक प्रक्रियेमध्ये आपण सामील झालो पाहिजे. सगळे प्रायव्हेट इंडस्ट्रीकडे सगळ्यांचा कल असताना मी हा एक आम्ही एक वेगळा मार्ग निवडला की ह्या शासकीय याच्यातला आपण एक एक टार्गेट ठेवून मुलांना एकदम चांगल्या प्रकारे मार्गदर्शन करायचं, ह्याची माहिती देत गेलो. एक पुस्तकाची आयडिया आली, या सगळ्या प्रवासामध्ये एकच ठरवलं होतं. अनेक अडचणी होत्या मला सुद्धा, म्हणजे बऱ्याच मुलं विद्यार्थ्यांच्या आयुष्यामध्ये पण ती तो प्रसंग आज न उद्या येणार आहे की आर्थिक बाजू प्रत्येकाची सक्षम नसते. आर्थिक बाजू सक्षम नसताना सुद्धा आपण कसं लढायचं हे आपण, हे मी माझ्या प्रवासातनं चांगल्या प्रकारे सांगू शकतो की कुठले कुठले सोर्सेस असतात. आर्थिक सोर्सेस सुद्धा आपण निर्माण करू शकतो, आलेली कोणतीच संधी सोडायची नसते. अनेक मुलं काय करतात, मला हा जॉब मिळाला मग मी तो सोडून दिला, मग मी दुसऱ्या जॉबची तयारी करतो, मग ते नाही मग मला हे असंच करायचंय.
पण मी असं नाही केलं, मला मिळेल ती संधी मी घेत गेलो. माझ्या डोक्यात आमच्या डोक्यात पुस्तकाची आयडिया आली, थोरात सर आणि मी, माझा एक मित्र, माझा मित्र चांगला जीवलग, आम्ही दोघांच्या डोक्यात आलं. त्याला म्हटलं मी तुला ताकद देतो, तू फक्त त्याची सुरुवात कर. ते पुस्तक आज लॉन्च झालं, आज 40,000 ते 50,000 कॉपीज ऑल इंडियामध्ये सेल होत आहेत, आणि त्याच्यामुळं अनेक विद्यार्थ्यांना हे परीक्षेची तयारी कशी करता येईल आणि त्याच्यातनं यश कसं मिळवायचं हे त्यातनं लक्षात येतं. आणि त्याच्यानंतर 18 परत कोरोनाचा काळ आला, हे सर्वांना माहिती आहे. ह्या कोरोनाच्या काळामध्ये सुद्धा मला काही मित्रांनी सांगितलं की ते रिन्युअल वगैरे करायचं असतं, रिन्युअल करायचं असतं काउन्सिलचं, FDA ची काही कामं असतात, ती अनेक नॉन फार्मासिस्ट मार्केटमध्ये नॉन फार्मासिस्ट लोक हे करून अव्वाच्या सव्वा पैसे घेतात. तर त्यावेळेस माझ्या डोक्यात आलं की ही आपली कामं आहेत, आपण करतोय, आपलीच लोक आहेत, मग आपण का करायचं नाही. म्हणून माझ्या डोक्यात ती सुद्धा आयडिया आली. फार्मा सोल्युशन सर्व्हिसेस नावाचं एक तो छोटासा स्टार्टअप मी सुरू केला. हा दुसरा स्टार्टअप होता आमच्या आयुष्यातला माझ्या. मी एवढंच म्हणजे पहिल्यापासून थोडस क्रिएटिव्ह थिंकिंग कशी असावी ह्याबद्दल पण बोलणार आहे की फर्स्ट इयरपासून आपण क्रिएटिव्ह थिंकिंग आणि एखादी आयडिया, कोणती पण पार्टिसिपेशन जेव्हा असेल, एखादा प्रोग्राम असेल, तर त्याच्यामध्ये आयडियल थिंकिंग कशी करायची, क्रिएटिव्ह कशी करायची आणि त्याच्या मुळापर्यंत कसं पोहोचायचं हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. की ह्या कॉलेजच्या करिअरच्या ह्याच्यामध्ये हे तुम्हाला हे ब्रेन नर्चरिंग असतं. ह्या काळात जर तुम्ही चांगले विचार केले तरच तुम्ही आयुष्यभर पुढे टिकणार आहे, हे लक्षात घ्या. म्हणजे तुम्हाला लॉंग टर्म जर आयुष्य जगायचं असेल तर कॉलेजच्या काळामध्ये तुमची थिंकिंग ही प्रत्येक विषयातले, मग तुमचं गॅदरिंग असो, तुमचं प्रेझेंटेशन असो, तुमचं पेपर प्रेझेंटेशन असो, रिसर्च असो, जर्नल, जे काय असेल ते सगळं तुमचं एकदम क्रिएटिव्हच असलं पाहिजे. मग उगच काहीतरी गुगलवरनं इकडून तिकडून सर्च करायचं आणि गॅदर करायचं, कुणाला तरी विचारायचं, त्याने सांगितलं म्हणून पुढे न्यायचं, हा दृष्टिकोन. मला अभ्यासामध्ये फार जास्त इंटरेस्ट नाही, रियालिटी सांगतोय, पण अभ्यास केल्याशिवाय पण आपला हे फाउंडेशन तयार होणार नाही. ऍटलिस्ट बेसिक, म्हणजे सेमिस्टरला बरेच जण नाईट मारत असतील, एका रात्रीत उद्याचा विषय काढत असतील, तर सेम मी सुद्धा तुमच्या सारखाच आहे. मी तुमच्यातला आहे आणि मी अतिशय सामान्य कायम जमिनीवर राहणारा व्यक्तिमत्व आहे, त्यामुळं मला कसलाही ऍटिट्यूड हा विषय अजिबात नाही. मी तुम्हाला हे सांगण्याचं हेच आहे की हा सेशन थोडासा इंटरॅक्टिव्ह होऊ द्यायचा आहे, ठीक आहे. म्हणजे आपण एक मैत्री भाव, माझा भाऊ, माझा बहीण, माझी फार्मासिस्ट, हा उद्देश माझ्या मनात आहे तुमच्याबद्दल. तर त्या उद्देशानं तुमच्या सुद्धा मनातली जी काही प्रश्न असतील ते तुम्ही मला विचारायची शेवटी, ठीक आहे. आता सुरुवातीला मी तुम्हाला जसं सारंगदादानं जी सरांना अप्रोच केलं, त्याने कुठेतरी बघितलं असेल की ह्याला ही गव्हर्नमेंटची करिअर्स आहे पण आपल्याला माहिती नाही. मग हे करिअर मी आमच्या चॅनलला एक 30,000-40,000 विद्यार्थी आहेत टेलिग्रामला, एक 2-3 चॅनल मिळून एक आम्ही त्या विद्यार्थ्यांना गायडन्स करतो. पण काय होतं की आम्ही तुमच्यापर्यंत प्रत्येकापर्यंत पोचलो नव्हतो आतापर्यंत, कारण एक हे होतं की आपण काहीतरी स्वतः अचीव करायचं, अचीव केल्यानंतर आपण मी तुमच्यापर्यंत पोचू शकतो, नाहीतर अचीव केल्यानंतर मला मी कसं पोहोचायचं, कारण मी एक कायम चळवळ वगैरे करणाऱ्यातला व्यक्ती आहे, आणि म्हणजे लढणारा, अन्याय कुठे दिसत असेल तर तिथं 100% मी ताकद लावतो. मग ती ताकद म्हणजे माझे गुरु आदरणीय श्री विजय भाऊ पाटील साहेब ह्यांच्या मार्गदर्शनानं मी जे काय करत आहे ते त्यांच्या सावली, ती म्हणजे ते माझा खूप मोठा आधार आहे. आणि त्यांच्यामुळं हे जे काय सगळं कॉलेजची जी काही आदरणीय प्रिन्सिपल जी आहेत आणि जे फार्मसी क्षेत्रातली जी चांगली टॉपची लीडर असेल, पार ते PCI, MSPC असो, मंत्रालय असो, बऱ्याच ठिकाणी मला जिथं जिथं मदत लागेल तिथे तिथं माझ्या पाठीशी ताकदीने उभं राहतात. आणि मी सुद्धा कुणालाही न घाबरता या प्रत्येक ठिकाणी हात घालत गेलो, म्हटलं आता जे काय होईल ते करायचं. मग 2021 ड्रग इन्स्पेक्टरची जाहिरात आली, 87 जागांची जाहिरात आली. त्या जाहिरातीमध्ये सगळ्या मुलांमध्ये एक रोष होता की आम्ही एवढं पासआउट व्हायचं, अभ्यास करायचा आणि ड्रग इन्स्पेक्टरला 5 वर्ष कंपनीत काम करून नंतर उतरायचं.
तर हे काही माझ्याही मनाला पटणार नव्हतं, कारण जर क्लास वन सिव्हिल सर्व्हिसेस मध्ये आयएएस आयपीएस डेप्युटी कलेक्टर डीवायएसपी तहसीलदार क्लास टू क्लास क्लास वन लोक जर ह्या नागरी सेवेमधनं जर होत असतील तर आपण का होऊ नये, आपण काय यासाठी प्रयत्न करू नये. म्हणून एक सगळ्या मुलांच्या मनामध्ये एक रोष व्यक्त झाला आणि सगळे राज्यातले शासकीय फार्मासिस्ट असतील आणि खाजगी क्षेत्रातले सगळे विद्यार्थ्यांनी एकत्र आले आणि माझा मित्र नामदेव ढोणे त्यानं एक चॅनल फार्मासिस्ट विद्यार्थी हक्क समिती नावाचं एक चॅनल तयार केलं की ह्यातनं आपण पुढे कुठेतरी पुढे आता गेलं पाहिजे. मग सगळ्या विद्यार्थ्यांनी एकत्रित येऊन ठरवलं की मी याच्या आधी पण डीएचएसला वगैरे अनेक विद्यार्थ्यांना फॉर्म भरता येत नव्हते 15-15 दिवस, तर मी डायरेक्ट आयुक्तांना धमकी देऊन धमकी दिली होती की मी आता आत्महत्या करतोय तुमच्या नावानं, 2 तासात पोर्टल जर नाही चालू झालं तर, कारण बी फार्मच्या पोरांना फॉर्मच भरता येत नव्हते सार्वजनिक आरोग्याच्या विभागाच्या याच्यात. तर त्यावेळेस ती धमकी देऊन मी अर्चना वाल झडे मॅडम होत्या त्यावेळेस आयुक्त पुण्याच्या, तर त्या मॅडमने मला स्वतः कॉल करून शनिवारी सांगितलं की बेटा मी मी 2 तासात जर नाही चालू केलं तर मी राजीनामा देईल म्हटलं नोकरीवरनं. इथपर्यंत ते इथपर्यंत माझं आणि त्यांचं वाद झाले की आम्ही उच्च शिक्षण घेऊन चूक केली का. तर ह्या अशा काही अडचणी होत्या, त्या लगेच 2 तासात पोर्टल सुरू झालं आणि मुलांना एक फॉर्म भरण्याला संधी मिळाली. मग तेव्हापासून मुलांचा विश्वास माझ्यावरती होता आणि मला माझ्यावरती टाकलेला विश्वास मला तो सार्थ लावायचा होता की मला विद्यार्थ्यांनी मुख्य समन्वयक म्हणून माझ्याकडे जबाबदारी दिली, कारण त्यांना माहिती होतं की मी सगळ्या ठिकाणी ताकद लावू शकतो. आम्ही सगळी आपण सगळी विद्यार्थी मिळून आपण जर एकत्रितपणे लढा सुरू केला, लेटरेड बनलं आणि अनेक लोकांचा त्यामध्ये सहभाग होता आणि मी प्रत्येक असोसिएशनशी संपर्क साधला राज्यातल्या प्रत्येक असोसिएशन, विद्यार्थ्यांची संघटना असेल, ट्रेडची संघटना असेल, एमएससीडी असेल, एआयओसीडी असेल, आदरणीय जगन्नाथ अप्पा शिंदे साहेब असतील की जे सध्या एमएसपीसीचे सदस्य आहेत, पीसीएचे सदस्य आहेत, एआयओसीडीचे अध्यक्ष आहेत, त्यांच्याशी सुद्धा बोललो. अनिल भाऊ नवंदर असतील, नंतर या क्षेत्रातले जे जे वेगवेगळ्या चळवळींचे अध्यक्ष विद्यार्थी असतील त्या सगळ्यांशी संपर्क साधला. त्यांना बोललो की आपल्याला हे आज नजर नाही केलं तर हे होणार नाही, याच्यानंतर कधीच संधी मिळणार नाही. मग ती चळवळ सुरू झाली. ती चळवळ सुरू झाल्याच्या नंतर एक राज्यभरामध्ये आंदोलन सुरू झालं. प्रत्येक जिल्ह्या जिल्ह्यामध्ये माझ्या फार्मासिस्ट माझ्या कार्यकर्त्यांनी माझ्या सगळ्या फार्मासिस्ट बंधूंनी अन्यायाचं एक सल त्यांच्या मनात होती आणि ती प्रत्येक जिल्ह्या जिल्ह्यामध्ये कलेक्टर्सला निवेदन देणे, आमदारांना खासदारांना निवेदन देणे, ती सगळं चळवळ सुरू झाली. आणि त्या चळवळीचा प्रत्येक मी खालच्या लेवलला ही माझी कार्यकर्ते काम करत असताना मी वरच्या लेवलला त्यावेळेस काम करत होतो, कारण मी म्हटलं की आपण जर याच्यात गुंतलो तर हे साध्य होणं अशक्य आहे. म्हणून मी वरच्या लेवलला मंत्रालयामध्ये कायम त्यांच्या संपर्कात, डॉक्टर राजेश शिंगणे साहेब होते त्यावेळेस अन्न औषध प्रशासन मंत्री, त्यांना बोलून त्यांनी पण ते मान्य केलं. त्यांच्यावरती पण एक दबाव आला विद्यार्थ्यांचा, विविध क्षेत्रातून विविध संघटनांचे सगळे एकत्र आल्या, सगळे निवेदन जेव्हा आले तर शासनावरती दबाव येऊन शासनानं ते निर्णय जाहीर करून टाकला की त्या भरतीला स्थगिती आली म्हणून. आणि स्थगितीचा आदेश जो हा माझ्या 2 दिवस आधीच माझ्या हातात आलेला होता, त्यामुळे मी कॉन्फिडेंटली सांगत होतो की 100% अट रद्द झाली, 100% अट रद्द होणार म्हणून मी सांगत होतो. तर हे म्हणजे इतिहासात अशी गोष्ट न भूतो न भविष्यती अशी घटना होती. हा इतिहास ऐतिहासिक सुवर्ण क्षण होता, एमपीएससीच्या इतिहासातला पहिला असा क्षण असेल की त्या जाहिरातीला स्थगिती आणली, जाहिरात काढून स्थगिती आणण्याला हा पहिला असा इतिहासातला क्षण असेल. आणि तो एक राज्यभरामध्ये हे सगळं शक्य झालं, ती बातमी वाऱ्यासारखी पसरली स्थगिती आली म्हणून. सगळे मला म्हणत होते, अनेक तज्ज्ञ लोक मला डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न करत होते, कोणी कोर्टात जावं म्हणत होतं, पण मी माझ्या मताशी ठाम होतो की मी कोर्टात जाणार नाही, मी विद्यार्थ्यांचा पैसा खर्च करणार नाही, मी एकही रुपया न खर्च करता हे आंदोलन जिंकणार म्हणून मी स्वतःच्या मनाशी ठरवलं होतं. आणि 2-4-8 दिवस ती मला झोप सुद्धा लागत नव्हती, इथपर्यंत ते त्यासाठी कष्ट घेतले. आणि आज काल परवा 15-16 तारखेला त्याचं गॅजेट पब्लिश झालं. या मधल्या प्रवासामध्ये अनेक वेळा आम्ही ईमेल्स ट्विट भरपूर काही केले आणि खरोखर प्रत्येक म्हणजे मी अनेक जणांशी थोडेसे संयम सुद्धा त्यांचा सुटत होता, पण मी संयम होतो
आणि संयम ठेवून होतो. प्रत्येक राज्यपालांच्या टेबलावर जरी गेली तरी तिथे सुद्धा माझी माणसं, मी काय काय होते सगळे लक्ष होतं. प्रत्येक मंत्र्याच्या सचिवाच्या टेबलवरती जेव्हा जेव्हा फाईल झाली तिथं तिथं एक बारीक लक्ष होतं. ती चळवळ सुरू झाली तर त्या चळवळीमुळे ती 15-16 तारखेला त्याचा जी आर प्रसिद्ध झाला की अनुभव अट रद्द करण्यात आलेली आहे. आता फ्रेशर बी फॉर्म मुलं सुद्धा फॉर्म भरू शकतात. हे आपल्यासाठी खूप मोठी अचीवमेंट आहे. तर म्हणजे हे जी काही चळवळ आपण जिंकली, ह्या चळवळीच्या माध्यमातून 2 वर्षामध्ये अधेमध्ये येणारे फामडीच्या विद्यार्थ्यांना अनेक ठिकाणी संधी नव्हती, ती सुद्धा संधी आपण प्राप्त करून दिली आहे. 2 तासात Class 2 फार्मसिस्टचा फॉर्म भरण्यासाठी पोर्टल चालू करायला लावलं मी MPSC ला. आणि आज एक माझा त्यातलाच फामडीचा खरोखर तो कार्यकर्ता अविनाश कोल्हे, तो त्यानं कंटिन्युअसली फॉलोअप घेतला की फामडी या क्षेत्रामध्ये सुद्धा अनेक गोष्टी अजून व्हायच्या बाकी आहेत, ती त्या सुद्धा करण्यासाठी मी तयार, आम्ही सुरुवात केली. आणि आज तो मुलगा Class 2 ऑफिसर झाला. त्यानं जाहीररित्या मला नेहमी सांगतो, तुम्ही कधी बघितलं असेल की आज जे काय आहे त्या 2 तासात जर पोर्टल सुरू झालं नसतं तर Class 2 फार्मासिस्ट तो झाला नसता. त्याचा आता रिझल्ट आलाय मागच्या 1-12 जागांसाठी. तर त्यामध्ये सुद्धा बरेचसे विद्यार्थ्यांना त्याचा फायदा झाला. आणि फूड सेफ्टी ऑफिसर साठी सुद्धा आम्ही केंद्राला, केंद्रामध्ये एक PCIला बोलून, PCI आणि सेंट्रल मिनिस्टर ऑफ हेल्थ अँड फॅमिली वेलफेअरला एक मीटिंग घ्यायला लावली. आणि त्याच्यात सेवा पुरुष नियमामध्ये बी फार्म असावं अशा संदर्भात मीटिंग घ्यायला लावली. इतकी मोठी महाराष्ट्राला चळवळीचा इतिहास आहे. तर हे जे काय सुरुवात होती ती महाराष्ट्रातून सुरुवात होते. ह्या फूड सेफ्टी ऑफिसर साठी त्यांनी मीटिंग घेतली, त्याच्यावर सुद्धा विचार हळूहळू सुरू आहे. सध्या त्यांनी सेवा पुरुष नियमामधून एक्सक्लूड केलंय, पण त्याचं मागणी माझी कायम चालू आहे. CGHS असेल, अनेक ESIC वगैरे वेगवेगळे करिअर असतील, तर त्या हे अनेक ठिकाणी बी फार्मला, एम्सला सुद्धा बी फार्म आलो नव्हतं, ते सुद्धा केलंय. आणि त्यामुळे अनेक विद्यार्थी महाराष्ट्रातले, देशभरातल्या विद्यार्थ्यांचा फायदा झालाय. तर हे सांगण्याचा उद्देश हाच आहे की आपण कुठलीही गोष्ट डिग्री झाल्याच्या नंतर आपण जे काही स्वतंत्र स्वतःचं आयुष्य आपण आपलं करायचं हे जेव्हा करतो त्यावेळेस असं न करता एकत्रितपणे आपण कुठल्या गोष्टीत जर उतरलो तर ती गोष्ट साध्य होऊ शकते. थोडासा मी मुद्दाम मला चळवळीचा इतिहास सांगायचा होता, कारण ही गोष्ट विसरू नये. कारण या गोष्टीमुळं एक फार्मसी क्षेत्रामध्ये एक उत्साह तयार झाला, एक विश्वासाचं वातावरण तयार झालंय. हे आंदोलन जिंकण्यापेक्षा हे आंदोलन मी नाही तर माझ्या विद्यार्थ्यांच्या सामूहिक यश आहे. या विद्यार्थ्यांनी जिंकले, या विद्यार्थ्यांचे एकीमुळे झालंय, फार्मासिस्टला एक झालाय म्हणून झालंय. म्हणून इथून पुढेही एकत्रित राहून ज्या काही गोष्टी आपल्याला साध्य करता येईल त्या मी करत राहील अशी सर्वांना ग्वाही देतोच. आता आपण आपल्या मूळ विषयाकडे वळूयात. एक 2-3 जणांचे काही प्रश्न असतील तर एकदा, तुमचे जे काय 2-4 प्रश्न असतील तर एकदा जस्ट 2-3 मिनिटात बोला. आणि मग तो पण विषय मी एखादा राहिलेला असेल तर तो पण मध्ये मध्ये घेतो. ठीक आहे. आपले काय प्रश्न असतील की आज मी कुठल्या विषयाबद्दल बोलायला पाहिजे आणि त्याच्याबद्दल आम्हाला माहितीच नाहीये असा एखादा विषय आहे का तुमच्या डोक्यात? गुड आफ्टरनून सर. येस, वेलकम सर. ऍक्च्युली मी DS म्हणून TKCP मध्ये ऍडमिशन घेतलंय. तर आपण जसं बोलला की डिग्रीची मुलं एक्झाम देतात, तर मी स्वतः डिप्लोमा बेसवर एक्झाम देत आहे सर. तर डिप्लोमा बेसवर एक्झाम देत असताना तोटा असा होतो सर की बरेचशा एक्झामना जी अट आहे म्हणजे डिप्लोमासाठी, त्यामुळे सर माझ्या 2-3 एक्झाम हुकल्या. फॉर एक्झाम्पल आरोग्य भरती, विभाग भरती. तर सर आणि ज्या बाकीच्या मी एक्झाम दिल्या, फॉर एक्झाम्पल DMER ची मी एक्झाम दिली, ESIC ची दिली, आता सध्याची ZP फार्मसीची दिली. तर सर आपण टेक्निकल विषयावर, तर म्हणजे टेक्निकल मध्ये काही प्रॉब्लेम येत नाही, बट नॉन टेक्निकलचं प्रिपरेशन करत असताना सर खूप सारा प्रॉब्लेम येते. आणि सर आपण जसं बोललं की PV थोरात सरांचा युट्यूब चॅनल, तर सर खरंच म्हणजे त्या चॅनल थ्रूच खूप माहिती मिळते मला म्हणजे वेगवेगळ्या एक्झामची. परंतु सर नॉन टेक्निकल वर आपला जरा म्हणजे फोकस जरा कमी पडतोय असा. ओके ओके, त्याविषयी बोलावं. येस. अजून कुणाचे काही प्रश्न आहेत का? सर गुड आफ्टरनून. येस गुड आफ्टरनून.
सर मला आर्मी मध्ये आपल्यासाठी काय, म्हणजे मी ऍक्च्युली कोल्हापूरचं आर्मी सेंटर ना, तिथे ऍक्च्युली 3 वेळा इंटरव्ह्यू देऊन आली आहे आतापर्यंत, पण त्यांचे 1 इयरचं हे असतं, कॉन्ट्रॅक्ट असतं, मग तिथे परमनंट पण व्हायला पाहिजे ना फार्मासिस्ट असं. आणि त्यांचं म्हणजे ऍक्च्युली फार्मसी आहे आर्मीच्या ह्याच्यात हे कुणालाच कळत नाही, म्हणजे माहितच नाहीये. ऍक्च्युली मला पण माहित नव्हतं, मला हे आता कळलं की आहे, आपल्याला पण चान्स असतो. येस, तर त्याबद्दल पण थोडी इन्फॉर्मेशन भेटली तरी चालेल. येस येस, डेफिनेटली. अजून आणि एका महिलेनं आर्मी मध्ये जाण्याचा इंटरेस्ट व्यक्त करणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. ऍक्च्युली सर मी कोविड मध्ये पण वर्क केले, बट मला हा मुद्दा मांडायचा होता तुमच्या समोर. मी तुम्हाला पर्सनली पण टेलिग्रामला मेसेज केलाय की आम्ही एवढं वर्क करून हे लोक काहीच देत नाहीत, म्हणजे काहीतरी त्यांनी पॉईंट तरी ठेवायला पाहिजे होता दोन्ही एक्झाम मध्ये की नाही बाबा ह्या पोरांना ऍटलीस्ट मार्क जाऊ देत, पण यांचा एक्सपिरियन्स वाल्यानं तरी वर घ्या. कारण की आम्ही जे वर्क केले ना ते सिरियसली आम्हाला माहिती की आम्ही काय वर्क केले त्यामध्ये. ह्यासाठी ऍक्च्युली मी तुम्हाला रिक्वेस्ट करते की प्लीज ह्यासाठी ट्राय करा, ज्यांनी कोविड मध्ये वर्क केले त्यांच्यासाठी प्लीज तुम्ही ट्राय करा काहीतरी. 100%. ओके, थँक्यू. मी बोलतो ह्या सेशन मध्ये ते मुद्दा घेईल, त्याच्यावर फक्त लक्ष असू द्या की काय करता येईल आणि काय करायचं आपल्याला. ठीक आहे, येस सर. आणि ह्यातून कसं बाहेर पडायचं ते पण सांगतो. हो हो, अजून काय एक दोन आहेत का कोणाचे प्रश्न? बोलताना व्हिडिओ मोड मध्ये ऑन करा तुमचा आणि बिंदास बोला, मेसेज वगैरे न वाचता इंटरॅक्टिव्ह आपण करूया. मी तुमच्या भावासारखा आहे, माझ्याशी छान व्यवस्थित बोलू शकता. आणि सर एक क्वेरी आली मला ऍक्च्युली ना, मी बी फार्मसी प्रॅक्टिस आपल्या इथं नवीन आलेलं आहे, तुम्हाला ही माहिती असेल. तर डॉक्टर लोक असे फार्मसिस्टला इतकं चीप समजतात ना, म्हणजे मला पर्सनली असं जाणवलं की ते स्वतः विचारतात नाही हे अलावच नाहीये, तुम्ही कसं करू शकता असं डायरेक्ट बोलून जातात कोर्स मध्ये वगैरे असं म्हटलं तर. पण आपल्या इंडियात का फार्मसिस्टला एवढं देत नाहीत व्हॅल्यू हेच कळत नाही. ओके, अजून. हॅलो सर. येस सर, आता जसं आपण पाहतो की सर लोकसभा आणि विधानसभेचं इलेक्शन लागलं, हे सगळ्या वॅकन्सी येतात, जसं की 2014 साली आरआरबीची वॅकन्सी आली, डीएसएसबीची वॅकन्सी आली आणि जिल्हा परिषद वगैरे त्या पण तेव्हाच आल्या. त्यानंतर 19 सर तेच झालं आणि आता 2023 तेच झालं सर. मग सर आता समजा ज्या मुलांना समजा डिग्री नाही मिळाली, तर म्हणजे आता जे लास्ट इयरला आहे ते तर इलिजिबल नाहीये सध्या. मग सर आता येणारी भरती ही सर्वसाधारणपणे 5 वर्षाने असणार, बरोबर? तर सर मग 5 वर्ष रिस्क घेणं कितपत योग्य राहील यावर विषयी बोला आपण. येस, खूप चांगला प्रश्न आहे. हो सर, आणि ऍक्च्युली मध्ये ना सर आम्ही ज्या इन्फॉर्मेशन घेतली ना, तर आम्ही ज्या ज्या पीएचसी ला वर्क केले ना, तर तिथं ऍक्च्युली एका तालुक्यामध्ये 7 ते 8 पीएचसी आहे, पण त्यातल्या फक्त 3 पीएचसी ला फार्मासिस्ट, अदर पीएचसी ला फार्मासिस्ट नाहीये. तर ह्यासाठी पण आपण काहीतरी बघायला पाहिजे इन्फॉर्मेशन, म्हणजे आपल्याकडे येतच नाही तेवढी इन्फॉर्मेशन की हा ह्या जिल्ह्यात एवढ्या जागा रिकाम आहेत बट ते लोक भरत नाहीत, हे पण पॉइंट आपल्याला नाही माहिती होत, हे पण कळायला पाहिजे. येस येस येस. हा, अजून जवळपास सगळ्यांना स्पर्धा परीक्षा आणि त्याच्यानंतर पास आउट झाल्याच्या नंतर समस्या आणि आपली व्हॅल्यू ह्यावरच जवळपास प्रश्न आहेत. आणि सारंग सरांनी पण फार छान प्रश्न विचारला की आम्ही कितपत याच्यात रिस्क घ्यायला पाहिजे. बघा, सर्वांचे प्रश्न संपले का असं नंतर परत आपण घेऊया. आता मी 1 बाय 1 प्रत्येक परीक्षेबद्दल बोलणार आहे आणि त्या परीक्षेची तयारी आतापासून तुम्ही कॉलेजला असताना असो किंवा कॉलेजच्या नंतर काय कशी केली पाहिजे ह्याच्याबद्दल आता मी सुरुवात करतोय. ठीक आहे, मी जे काय बोलणार आहे, जे काय सांगणार आहे ते बऱ्याच ठिकाणी तुम्ही ऐकलेलं सुद्धा नसेल, कारण इतक्या डीप मी त्याच्यावरती तुम्हाला सांगणार आहे. सो त्याच्या वाटलं तर तुम्ही सिलेबस बद्दल बोलत असेल किंवा काय बोलत असेल तर थोड्याशा नोट्स काढायला हरकत नाही. ठीक आहे, माझं फार्मा सोल्युशनचं चॅनल आहे, फार्मा सोल्युशन इंडिया नावाचं टेलिग्रामला. मला व्हॉट्सअप अजिबात आवडत नाही टेलिग्राम, कारण तिथं फक्त अभ्यासाच्या गोष्टी होतात. म्हणून तुम्ही सुद्धा सगळ्यात महत्वाचं सोशल मीडियातलं व्हॉट्सअप कमी करून टेलिग्राम या विषयाकडे थोडंसं वळा. ठीक आहे,
वेगवेगळे चॅनल असतात, नवीन नवीन माहिती मिळते, मी सुद्धा टाकत असतो. तर आत्ता आपण काही फर्स्ट इयर टू फायनल इयरची मुलं आहेत आणि काही पास आउट झालेली सुद्धा आपल्या याच्यामध्ये जॉईन झालेले आहेत. जवळपास 100 आसपास विद्यार्थी आहेत आणि सर मला म्हटले की ते फुल झाले, अनेक जण क्यू एमध्ये आहे. तर ते नेक्स्ट टाइम परत हे व्हिडिओ रेकॉर्डिंग सर टाकतीलच, काही अडचण नाही. सर व्हिडिओ रेकॉर्डिंग सुरू आहे ना सर? हो सर, चालू आहे, चालू आहे. हा ओके ओके, डन. हा थँक्यू. तर बघा, फर्स्ट इयर पासून फायनल इयर पर्यंत जर आपल्याला ह्या स्पर्धा परीक्षा किंवा डिग्री नंतर चांगलं आयुष्य जर जगायचं असेल लॉंग टर्म, तर काही गोष्टी महत्वाच्या आहेत, त्या तुम्ही 100% आतापासून त्याच्यावरती काम केलं पाहिजे. सगळ्यात इम्पॉर्टंट जर गोष्ट कुठली गोष्ट असेल तर ती आहे सॉफ्ट स्किल. सॉफ्ट स्किल म्हणजे काय? त्याच्यामध्ये तुमचं इंग्लिश कम्युनिकेशन असेल, तुमची पर्सनॅलिटी असेल, लॉजिकल अनालिटिकल डेव्हलपमेंट असेल, म्हणजे जे काय रिझनिंग, म्हणजे तुमची कल्पकता जी आहे. बघा, आता तुम्ही कुठल्याही डिग्री नंतर TCS वगैरे कॉग्निझंटचा कुठलाही मुलाखत दिली ना, तर तिथे एक ऍप्टिट्यूड टेस्ट घेतली जाते, बरोबर ना? लॉजिकल रिझनिंग अँड ऍप्टिट्यूड टेस्ट घेतली जाते. तर त्या लॉजिकल रिझनिंग म्हणजे जे तुम्ही स्कॉलरशिपची परीक्षा दिली असेल शाळेमध्ये आणि नवोदयचा पेपर दिलेला असेल बघा, तर तो लॉजिकल रिझनिंग अँड अनालिटिकल ॲबिलिटी हा जो टॉपिक आहे तो खरं तर कॉलेजमध्ये पण घ्यायला पाहिजे सर. मग हा टॉपिक जर फर्स्ट इयरपासून जर विद्यार्थ्यांना दर शनिवारी एक जरी तुम्ही लेक्चर घेतलं किंवा वेगवेगळे असं 1-2 तास त्या विषयावरती जर आपण विद्यार्थ्यांना काही पेपर सोडून घेतले, मुद्दाम MCQ मध्ये 1-2 प्रश्न बुद्धिमत्ताचे वगैरे जर टाकत गेलो, तर मुलांची जी लॉजिकल आणि अनालिटिकल ॲबिलिटी आहे ती वाढत जाईल. आणि जितकी जास्त लॉजिकल रिझनिंग अनालिटिकल ॲबिलिटी वाढेल तितका जास्त तुमचा प्रत्येक क्षेत्राकडे बघण्याचा दृष्टिकोन आणि तुमचा ते बघ हे सकारात्मक विचार तो कायम तुमच्या तो पुढे जाईल, हे लक्षात घ्या. त्यामुळं सुरुवात करताना फर्स्ट इयरपासून आपल्या कॉलेजमध्ये मॅगझिन असतात, फार्माचे मॅगझिन आलेले असतात, सरांनी त्याच्या लायब्ररीमध्ये फार्मा मॅगझिन लावलेले असतात, इंग्लिश न्यूजपेपर असतो, नसेल तर तो तुम्ही तुमच्या रूमवर पण लावू शकता, आणि लोकसत्ता नावाचा मराठी पेपर. मी हे का सांगतोय, अभ्यास करणं हा भाग खूप वेगळा आहे, ठीक आहे, पण स्पर्धा परीक्षा करत असताना तुमचा ॲटिट्यूड आणि तुमचा चॉईस ऑफ सिलेक्शन म्हणजे डिसिजन मेकिंग हा तुमचा तेव्हाच डेव्हलप होतो जेव्हा तुम्ही ह्या ज्ञानाच्या कक्षा वृंदावतात, ह्या ज्या वृंदावाल जेव्हा ह्या फर्स्ट इयरपासून जेव्हा तुम्ही वाचन क्षमता जेव्हा तुमची जेवढी तुमची वाढेल. मी डिसोझा सरांचे स्टेटस सुद्धा बघत असतो, त्यांच्या स्टेटसमध्ये नेहमी वाचनीय असं असतं, साहित्यिक असतं, हे आपण असं कुठलाही विचार मग ते काही पोरांच्या लोकांच्या डोक्यावरून जातही असेल, पण त्याच्या मागं खूप मोठा विचार असतो, त्यांचं वाचन असतं, ते कुठली तरी पुस्तकं त्या विषयाच्या खोलामध्ये जात असतात. मग ती मग ही आणि जी जगामध्ये जी काही मोठी व्यक्तिमत्व जो कोणी झालेला असेल ना, तर त्या व्यक्तीच्या मागचा सगळ्यात की सोर जर कुठला असेल तर ते त्याचं पुस्तक वाचन आणि त्याची ज्ञानाची भूक. प्रत्येक ह्याच्यामध्ये प्रत्येक क्षेत्राचं ज्ञान मला असावं, हे तुम्ही कॉलेजला असताना प्रत्येक क्षेत्राचं ज्ञान मला असावं त्याचं कायम भूक ठेवा. ही जर तुम्ही आत्तापासून जर वाचन कायम राहिले, वाचत राहिले, वक्तृत्व तुमचं वाढवत राहिले, इंग्लिश कम्युनिकेशन वाढवत राहिले, इंग्लिश एकमेकांशी बोलायचं, देशाचे असेल, फार्माचे काही प्रश्न असतील, मी एक वेबसाईट सांगतो तुम्हाला, फार्माच्या रिलेटेड जर नॉलेज तुम्हाला पाहिजे असेल आणि ह्या क्षेत्रात काय चाललंय ते जर माहिती असेल तर drugscontrol.org नावाची एक वेबसाईट आहे. आणि ही जी वेबसाईट आहे ह्या वेबसाईटवरती न्यूज सबस्क्रिप्शन करून ठेवा. दररोज न चुकता दररोज आलेल्या न्यूज FDA असतील, ज्या ड्रग अँड कॉस्मेटिक ऍक्टचे असतील, किंवा मेडिसिन औषध क्षेत्रामध्ये गव्हर्नमेंटच्या पण कुठल्या न्यूज असतील, त्याच्यामध्ये बदल असतील, सॅम्पल टेस्टिंग काय असतात, ड्रग सॅम्पल ते बाहेर स्पुरियस काय असतात, हे सगळं जर तुम्हाला नॉलेज जर पाहिजे असेल तर ते तुम्ही या वेबसाईटवरनं दररोज घेत जा. कारण हे जर तुम्हाला नॉलेज असेल तर तुम्हाला
डिग्री नंतर हटके करिअर जर करायचं असेल, एक वेगळं वेगळ्या क्षेत्रात जर जायचं असेल, तर तुम्हाला त्याचं नॉलेज आतापासून मिळायला लागतं. आणि जर तुम्हाला ह्या क्षेत्रातलं नॉलेज असेल, आपण काय करतोय, आपली केडी त्रिपाठी घेतोय, शूटिंग घेतोय, सगळे मेकॅनिझम ऍक्शन ओके ठीक आहे, सगळं बरोबर आहे, पण ह्याच्या व्यतिरिक्त जगामध्ये अनेक खूप मोठ्या घडामोडी घडत आहेत. तुम्हाला माहिती नसेल, आपल्याला USFDA मध्ये सुद्धा ड्रग इन्स्पेक्टर होत आहेत, ते माहितच नाही आपल्याला. USFDA मध्ये, युनायटेड नेशन मध्ये सुद्धा आपल्याला ऍज अ ड्रग इन्स्पेक्टर म्हणून आपल्याला तिकडे संधी असतात, आणि फॉरेन मध्ये सुद्धा अपॉर्च्युनिटीज आहेत, भारतात तर आहेतच. मग हे आपल्याला का माहिती होत नाही, कारण आपण त्या न्यूजच वाचत नाही. आपण ज्या क्षेत्रात शिकतोय त्या क्षेत्रातल्या न्यूज वरती कमांड असलीच पाहिजे, आणि ती कायम आपण वाचत राहिलो पाहिजे. आपल्या याच्यातला सर्वात इम्पॉर्टंट आपण सब्जेक्ट सगळे म्हणतात फार्माकोलॉजी आहे, पण फार्मास्युटिकल ज्युरिस्प्रुडन्सच्या कायद्यानुसार ह्या सगळ्या गोष्टी चालतात, त्याच्या व्यतिरिक्त ह्या गोष्टी पूर्ण होऊ शकत नाही. ज्युरिस्प्रुडन्स हा एक कोर एकदम ह्या क्षेत्रातला हे आहे, कारण त्याचा नियम जर तुम्ही पाळले तरच तुम्ही ती ड्रग मॅन्युफॅक्चर करू शकता, तो रिसर्च करू शकता, तो मार्केटमध्ये आणू शकता. हे सगळं मूळ या कायद्यात दिले. मग हा कायदा जर आपल्याला माहिती नसेल तर आपल्याला आपण पुढे भविष्यातल्या कोणत्याच गोष्टी, मला वाटतं, मला नाही वाटत की आपण चांगल्या पद्धतीने नियमात राहून करू शकतो. कारण आज रिटेल आणि होलसेलची वाढणारी स्पर्धा ह्या क्षेत्रामध्ये काय झाली की सगळे किराणा दुकानासारखं रिटेल मला टाकायचं, होलसेल टाकायचं. पण आपण ग्लोबल सिनारिओ जर, ग्लोबल ट्रेंड जर बघितला तर तो जो स्पाईक आहे, मी तुम्हाला निगेटिव्ह नाही बोलतो, ही रिअलिटी वास्तवता सांगतोय की जो स्पाईक आहे तो कसा चाललाय, त्याचं पॉझिटिव्ह चाललंय का, त्याच्यामध्ये मार्जिन रेशो किती आलाय, आणि इसेन्शियल सर्व्हिसेस मधलं सर्वाधिक जास्त मार्जिन असणारं क्षेत्र जर असेल तर ते आपलंय. तर त्या क्षेत्राला आपण शासन काय करायला लागले की कॉम्पिटिटिव्हनेस वाढवते, प्रायव्हेटायझेशन होत चाललंय या क्षेत्रामध्ये, आणि स्वतः सुद्धा शासन या क्षेत्रात उतरले, कारण लोकांना ह्या आपल्याकडून सर्व्हिस मिळावी ह्या संदर्भामध्ये. तर आपण ऍज अ फार्मासिस्ट म्हणून आपला रोल काय आहे, तर आपण लोकांची सेवा, लोकांमध्ये औषधाची जनजागृती, लोकांमध्ये इंटेलेक्च्युअल ग्रुप्समध्ये, इंटेलेक्च्युअल लोकांमध्ये फार्मासिस्टने औषधाची जनजागृती खरोखर केली पाहिजे. पण होत काय, उलट होते. मला मग अशी ज्या बौद्धिक श्रद्धा मॅडम त्यांचं नाव, त्या मॅडमने म्हटलं की आपल्याला बाहेरच्या याच्यामध्ये ती डॉक्टर लोक असेच समजतात वगैरे वगैरे. का समजतात याच्या मागचं कारण काय, आपल्याला नॉलेज कमी पडते. तुम्हाला जर त्या ड्रगचं सखोल जर नॉलेज असेल तर तुम्ही डॉक्टरला क्रॉस सुद्धा करू शकतो. आपण आज अँटी मायक्रोबियल रेझिस्टन्स हा जो टॉपिक आहे त्याच्यावरती कायम आपल्या कॉलेजमध्ये स्पर्धा, मग अनेक गोष्टी पण होत असतील, तुम्हाला माहिती असेल. पण AMR ह्या विषयामध्ये सगळ्यात की रोल हा फार्मासिस्टचा आहे. मग तो रोल आपण निभवतोय का, आपण खरोखर जनजागृती करतोय का, आपण लोकांना सांगतोय का, आपण लोकांमध्ये विश्वास निर्माण करतोय का, हे आपण सर्वप्रथम इंट्रोस्पेक्ट केलं पाहिजे. आपण त्याचं अनालिसिस, आत्मपरीक्षण आपण केलं पाहिजे. किंवा आपण, आपल्याला काय होतं, आपण अर्धवट नॉलेज घेतोय. आपण एखादं क्लासिफिकेशन जर विचारलं तर ते अर्धवटच माहिती असतं आपल्याला, त्या ड्रग बद्दल आपल्याला अर्धवटच माहिती असते की फक्त या डिसीज वरती हा ड्रग यूज केला जातो. पण अरे त्याचे ऍडव्हर्स रिॲक्शन्स काय, त्याचे साईड इफेक्ट्स काय, त्या व्यक्तीनं ते तो डोस किती कुठपर्यंत घेतला पाहिजे, किती प्रमाणात घेतला पाहिजे, हे नॉलेज आपल्याला फर्स्ट इयर पासून पाहिजे. हे नॉलेज आपण, हे प्रॅक्टिकल नॉलेज आहे, हे थिअरॉटिकल नॉलेज नाही. हे प्रॅक्टिकल नॉलेज आपण जेव्हा घेऊ तेव्हाच आपल्याला आपली रिस्पेक्ट ऍटोमॅटिकली वाढत जाईल. अनेक तुम्हाला माहिती नसतील, अनेक आयडियल फार्मासिस्ट या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये आहेत. ठीक आहे, फॉर एक्झाम्पल मी जर नाव घ्यायची म्हटले तर विजय भाऊ पाटील साहेब डिप्लोमा झालेले, डिप्लोमा इन फार्मसी जस्ट त्यांचं झालेलं आहे. पण आज ते देशाच्या सर्वोच्च बॉडीवरती आहे आणि व्यावसायिक क्षेत्रामध्ये सुद्धा अतिशय प्रगतशील व्यक्तिमत्व, 18 मेडिकल, 2 होलसेल, करोडचा टर्नओव्हर आहे त्यांचा. मग आणि त्यांना जे रिस्पेक्ट आहे तो शशांक मात्रे सर असतील, त्यांनी त्यांची फार्मसी बघा तुमची किती आयडियल केलेली आहे. तुम्ही असे आयडियल इनोव्हेटिव्ह ज्या कन्सेप्ट आहेत तुमच्या आपल्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये, जे आमच्या मराठवाडा विदर्भातला, मी विदर्भातला आहे,
परंतु माझ्याकडे इतक्या नाहीये, पण मला पश्चिम महाराष्ट्राची इतकी कॉलेजला आल्यापासून कराडा सुद्धा माहित नव्हतं, पण पश्चिम महाराष्ट्राची आवड, या लोकांची विचारसरणी, विचार करण्याची पद्धत, त्या लोकांचं जे काही क्रिएटिव्हिटी आहे ती खरंच खूप वेगळी आहे. आणि हीच आपण इथे पश्चिम महाराष्ट्रात राहून इथे मराठवाड्यातली पण पोरं असतील, मराठवाड्या विदर्भातली पोरं, फक्त कॉलेज करू नका राजांनो, पश्चिम महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावोगाव फिरा. ह्या हे जे काय तुम्ही ज्या कॉलेजमध्ये शिकत आहात त्यांनी जी काही व्यवसायाची स्टार्टअप, हे व्यवसायाची जी सहकाराची चळवळ चालू केली ती साधी नाहीये. ह्याच्यामुळं अनेक लोकांचे लोकांची पोट आज त्याच्यावरती भरत आहेत. आज आपण जॉब सिकर झालोय, जॉब सिकरपेक्षा आपण जॉब क्रिएटर कसे बनायचं ह्याचा विचार करा. आज आपण जॉब करत असताना सुद्धा व्यवसायाचा विचार करू शकतो, हे मी तुम्हाला मी स्वतः करतोय आणि केला पाहिजे. हे मला असं वाटतं की या सर्व गोष्टींकडे तुमचं लक्ष असलं पाहिजे. तर सॉफ्ट स्किल ह्या वाढवा, लॉजिकल रिझनिंग ॲबिलिटी, ॲप्टिट्यूड, आपल्याला गणित आलंच पाहिजे. आपण काय केलंय की मॅथ एकदा सोडलं 11वी 12वीमध्ये, त्याच्यानंतर त्याच्याकडे कधी बघतच नाही. पण साध्या सिंपल गोष्टी आहे, काळ काम वेग. अरे तुम्ही म्हणता की आम्हाला जॉब लागल्यानंतर या गोष्टीचं काय काम आहे, तर हेच इनडायरेक्टली रिलेशन असतं. ते जर तुम्हाला आलं काळ काम वेग, ज्या स्पीडनं, ज्या कामानं, ज्या वेगानं तुम्ही ते काम करायला पाहिजे, त्याचं जर तुम्हाला कॅल्क्युलेशन येत नसेल तर तुम्ही ते कामच करू शकत नाही. प्रॉफिट लॉस, तुम्ही उद्या चालून व्यवसाय करणार आहात, उद्या चालून आयुष्यामध्ये पैसे कमावणार आहात, प्रॉफिट कळायला पाहिजे, लॉस कळायला पाहिजे, पर्सेंटेज कळायला पाहिजे. म्हणून ही टॉपिक टाकलेले आहेत. बुद्धिमत्ता, आकलन क्षमता, आकलन क्षमतेची ही आकृती कशी, ती कशी, हे कशासाठी टाकले, हे तुम्हाला दैनंदिन आयुष्यामध्ये तुम्ही नोकरी कुठेही करा, कंपनीत करा, कुठेही करा. आणि रिस्क मॅनेजमेंटचा जो फॅक्टर आहे की एखादं टीम लीडर तुम्ही होणार आहात उद्या चालून, तर टीम लीडर झाल्याच्या नंतर 10 लोकांना आपली गोष्ट पटवून कशी देता येईल, किंवा एका ह्या कंपनीचा कंपनीचा लॉस होतोय, तो लॉस आपण कसा भरून काढता येईल, ह्याच्यासाठी ही सगळी लॉजिकल अनालिटिकल ॲबिलिटी लागते. एखादा पेपर जेव्हा आपल्या समोर येतो शासनाचा किंवा कुठल्याही कंपनीचा, त्याच्यामध्ये ते लेटरमध्ये लिहिलेलं असतं, बऱ्याच म्हणजे कुणालाच कळत नाही की त्याच्यात काय लिहिलेलं आहे. ते रीड बिटवीन द लाईन जर तुम्हाला कळायचं असेल तर तुम्हाला वाचन वाढवावं लागेल. भावना, तुम्ही वाचन केलं तरच रीड बिटवीन द लाईन तुम्ही समजू शकता आणि तुम्ही चांगलं नेतृत्व करू शकता. तुमच्या आयुष्यामध्ये व्यावसायिक आणि जॉबच्या ठिकाणी सुद्धा तुम्ही टॉपच्या लेवलला काम करू शकता. तर हे सगळं बेसिक आहे, ह्याच्याबद्दल तुम्हाला कोणी बोलणार नाही, पण हे बोललं पाहिजे, हे आज गरजेचं आहे. आणि ही स्पर्धा परीक्षेचे अनेक हे आहेत. बघा, डिग्री झाल्याच्या नंतर, डिप्लोमा झाल्याच्या नंतर काही जण म्हटले की DHS ला अनुभव वगैरे आहे, तर याच्या मागे काही कारणं आहेत. काय झालं की आपलं केडर 10वी 12वी 10वी वरती आधी फार्मसिस्ट म्हणून भरती होत होती. तर आत्ता कुठे 2-4-5 वर्ष झाले की ते फार्मसीवर केलंय, म्हणजे 12+2 12+3 असं एज्युकेशनल क्रायटेरिया असणं आवश्यक आहे. पण तो 10वीवरच होता आधी. आधी लोक 10वीवरती फार्मसी करायचे, त्यामुळे काय आलं की जुनी लोक या क्षेत्रात होती. त्याच्यामुळे काय होतं की कुठल्याही नोकरी, शासकीय नोकरीचे नियम हे सेवा प्रवेश नियम असतात. हे सेवा प्रवेश नियमामध्ये मूळ बदल होणं गरजेचं असतो. म्हणजे आपण पण ड्रग इन्स्पेक्टरचं आंदोलन कशासाठी केलं की सेवा प्रवेश नियमात बदल व्हावे. अनुभव त्या सेवा प्रवेश नियमातून ते नियम असतात, त्या नियमानुसार ती नोकरी, ते क्षेत्र चालत असतं. म्हणजे कुठल्याही क्षेत्रातले हॉस्पिटल फार्मासिस्ट म्हणून जॉब असतो, त्या त्या डिपार्टमेंटचे नियम असतात. तर हे नियम जेव्हा बनतात, ठीक आहे, तर त्यावेळेस ते 10वीवरती होते आणि आता ते 12वीच्या 12वी+ आता होते. आणि ह्याच्यामध्ये असं होतं की डिग्रीचे नंबर ऑफ वाढणारी कॉलेजेस आणि पदवीचे बाहेर पडणारे विद्यार्थी आणि त्यांचं नॉलेज, 4 वर्षाचं नॉलेज आणि 2 वर्षाचं नॉलेज म्हणजे थोडासा फरक असतोच, तुम्ही काही म्हणा. पण तर तो एज्युकेशनल गॅप जो आहे तो भरून काढण्यासाठी काय काय झालं की शासनानं काय केलं की वित्त आयोगानुसार 2008 पर्यंत आपल्याला ग्रेड पे वगैरे वेतन श्रेणी पण खूप चांगल्या होत्या, एक चांगला रिस्पेक्ट सुद्धा होता. पण तो काय केला की अचानक त्यांनी त्यातनं ते ग्रेड पे कमी करून टाकला, कारण आपली लोक युनायटेड नव्हती. आपलं क्षेत्र हे डायव्हर्सिफाईड आहे, कोणी मार्केटिंगमध्ये, कोणी कंपनीत, कोणी कुठे काम करत, त्यामुळं एक युनिटी होऊ शकली नाही. याच्या शासनाच्या याच्या प्रक्रियेमध्ये अल्प प्रमाणात असल्यामुळं या अनुभवाच्या अटी वगैरेची सुरुवात झाली. तर ही डिप्लोमा प्लस 2 वर्षाची अनुभव अट असणं गरजेचं त्यासाठीच आहे की त्याला डिग्री इक्विवेलेंट ऍटलीस्ट कन्सिडर केल्या जाईल. म्हणजे मगाशी श्रद्धा मॅडम आणि सारंग सरांनी जो प्रश्न विचारला त्यासाठी. पण सगळ्याच परीक्षांमध्ये डिप्लोमा प्लस 2 इयर्स नाहीये,
अशा अनेक परीक्षा आहेत जे एक दोन परीक्षा सोडल्या. बघा आता सार्वजनिक आरोग्य विभाग सोडला तर आणि एक आत्ता क्लास टू ची झाली तर एक एक दोन दोन वर्षाचे फक्त अनुभव होते, बाकी कोणत्याच परीक्षेत अनुभव नव्हता. जसं जिल्हा परिषद, ESIC म्हणजे ESIC म्हणजे एम्प्लॉय स्टेट इन्शुरन्स कॉर्पोरेशन, आणि स्टेटचं पण असतं एम्प्लॉय स्टेट इन्शुरन्स, स्टेटचे पण एम्प्लॉईज असतं. तर अशी वेगवेगळी डिपार्टमेंट आहेत, CGHS आहे, सेंट्रल गव्हर्नमेंट हेल्थ स्कीम, त्यांची हॉस्पिटल आहेत, की ज्या 20,000 आतली जी कामगार आहेत ती त्या कामगारांसाठी ESIS नावाची हॉस्पिटल चेन राज्य सरकार आणि केंद्र शासनानं देशभरामध्ये ती सुरू केलेली आहे. तर ह्या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी शासकीय हॉस्पिटल आहे, ज्या ज्या ठिकाणी हॉस्पिटल आहेत त्या त्या ठिकाणी फार्मसीची गरज असते. आता विचार केला तर नंबर ऑफ बेड्स, आता तुम्ही ज्युरिस्प्रुडन्स वाचला असेल, नंबर ऑफ बेड्स नुसार तुम्ही क्षमता वाचली असेल, 100 ला 3, 50 ला 2, अशा ज्या त्या बेड संख्येनुसार ही शासनाची पदभरती होत असते. आता ही पदभरती दरवर्षी का होत नाही, कारण त्याचं कारणच हे कॉलेजेस, शासनाची कॉलेजेस ची संख्या आणि उपलब्ध एम्प्लॉई जे आहेत त्यांची संख्या ह्याचा रेशो काढला जातो. तर ह्याचं कॅल्क्युलेशन केलं जातं की किती फार्मासिस्टची आपल्याला आवश्यकता आहे, मग तिथल्या रुग्णसंख्या आणि बेडच्या संख्येनुसार ती पदं भरली जातात. म्हणून आता यावर्षी काय झालं की 2019 पासून कुठलीही, म्हणजे जवळपास 16 पासून कुठलीही पदभरती झाली नव्हती. ती पदभरती यावर्षी 75,000 जे शासनाचा जो टप्पा होता की 75,000 नोकर भरती करायची, त्यामध्ये यावर्षी या भरपूर जाहिराती आल्या आणि आम्ही पण भरपूर विद्यार्थ्यांमध्ये अवेअरनेस केला, भरपूर विद्यार्थी त्याच्यात लागले. आज जवळपास 1,000 आसपास विद्यार्थी फार्मासिस्ट म्हणून होतील, गव्हर्नमेंट फार्मासिस्ट होतील. तर हे हे होत असताना आपण जो सिलेबस आहे, सिलेबसचा सिलेबस काय, टेक्निकल आणि नॉन टेक्निकल असे दोन प्रकारचं त्याच्यामध्ये टॉपिक असते. बघा 60% नॉन टेक्निकल सिलेबस असतो. नॉन टेक्निकल म्हणजे काय, नॉन टेक्निकल मध्ये गणित, बुद्धिमत्ता, ठीक आहे, मी तुम्हाला सांगितलं की तुम्ही आतापासून तिचा अभ्यास केला पाहिजे, गणित बुद्धिमत्ता असते, मराठी व्याकरण असतं, आणि जर केंद्राची परीक्षा असेल तर हिंदी व्याकरण असतं, ठीक आहे, आणि इंग्लिश, इंग्लिश ग्रामर असणं आवश्यकच आहे. कारण इंग्लिश ग्रामर तुमचं नाहीये तर तुम्ही कोणतं तुम्ही शासकीय फार्मासिस्ट झाल्यानंतर कुठलं पत्र लिहू शकत नाही, कुठलं पत्र आलेलं त्याचा अनालिसिस करू शकत नाही. ह्याचं अनालिसिस जर तुम्हाला करायचं असेल तर आधी इंग्लिश तुमचं असणं बेसिक गोष्टी महत्वाच्या आहेत, ठीक आहे. नंतर जनरल नॉलेज, जनरल नॉलेज म्हणजे देशामध्ये काय चाललंय, देशामध्ये आर्थिक असेल, सामाजिक असेल, बौद्धिक क्षेत्रामध्ये असेल, ह्या क्षेत्रामध्ये करंट अफेअर्स जे आहेत की राजकीय क्षेत्रामध्ये काय चाललंय, कोण कुठला हे आहे, पंतप्रधान आहे, मुख्यमंत्री आहे, कोणत्या राज्यामध्ये काय चळवळ चालली, ह्या सगळ्या गोष्टीचं नॉलेज जर तुम्हाला घ्यायचं असेल आतापासून तर तुम्ही ते न्यूजपेपर वाचणं गरजेचं आहे. मग अनेक जणांना नॉन टेक्निकल या विषयामध्ये, आता फार्मसी सगळ्यांनी केलेली असते, सगळ्यांना 60% पडतात, पण काही लोक चांगल्या ठिकाणी जातात, काही लोक चांगल्या ठिकाणी जात नाही. याचं कारण काय, जी चांगल्या ठिकाणी जातात त्यांचं खरोखर त्यांची त्या त्या विषयातली कमांड असते. मग थिअरॉटिकल नॉलेज आपण सेमिस्टरला जे करतोय ना, ते सेमिस्टरला पेपर लिहित असताना आपण आतापासूनच ऑब्जेक्टिव्ह सुद्धा, ऑब्जेक्टिव्हची सुद्धा तयारी करायची की ह्या लाईनवरती MCQ असा असा येऊ शकतो. मग कोणती पण परीक्षा असू दे, ड्रग इन्स्पेक्टर असू दे, गव्हर्नमेंट फार्मासिस्ट असू दे, GPAT असू दे, नायपर असू दे, हा अप्रोच अभ्यास करतानाचा हा जो अप्रोच आहे हा तुमचा कायम असावा. तुम्ही काय करताय, एक दोन दिवस परीक्षेच्या आधी, म्हणजे मी पण तेच केलंय, पण मला तेव्हा जर माहिती असतं की आपण प्रत्येक गोष्ट वाचत असताना दोन्ही अप्रोचच्या स्टडीनं जर आपण स्टडी केला तर मला नाही वाटत जास्त कष्ट घेण्याची गरज आहे. तुम्ही GPAT मध्ये सुद्धा रँक घेऊ शकता, नायपर मध्ये पण रँक घेऊ शकता. मग तुम्ही काय करता, थर्ड इयर पासून ते क्लास वगैरे लावता, GPAT नायपर सगळं ते सगळी तयारी करायला सुरुवात करता. हीच तयारी तुम्ही फर्स्ट इयर पासून जर थोडी थोडी हळूहळू जर तुम्ही केली, आणि आपण काय करतोय, सेमिस्टरला असणारा सिलेबस तेवढाच बघतोय, काय प्रॉब्लेम आहे पुढच्या सेमिस्टरचं तुम्हाला बघायला, थर्ड इयरचं कधी वाचून बघा, वाचत राहा ना, कायम वाचत राहा, एखाद्या दिवशात खोलत विषय जाऊ देत. आता तुम्हाला कॉलेज आणि तुमचं इन्फ्रास्ट्रक्चर कॉलेजचं तुमच्या सुदैवानं खूप चांगलं आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला लॅबमध्ये वगैरे इकडे तिकडे रिसर्च करायला सगळ्या गोष्टीला तुम्हाला चान्स आहे,
आणि तो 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 ती संधी त्या संधीचा उपयोग जर आपण करत नसेल तर मग आपण ह्या क्षेत्रात अजिबात टिकू शकत नाही. कारण पुढे खूप मोठं भविष्य अंधारात असणार आहे मग फार्मसीचं. जर तुम्ही हे केलं नाही तर मग तुम्ही स्पर्धेच्या बाहेर ढकलले जाल. कारण भयंकर म्हणजे भयंकर स्पर्धा वाढतीये आणि ह्याच्यामध्ये ज्याला नॉलेज आहे, ज्याच्यात स्किल आहे, ज्याच्यात कौशल्य आहे, ज्याच्यामध्ये खरोखर ह्या करण्याची जिद्द आहे, ती कायम ज्ञानाची भूक आहे, तीच मुलं आज उद्याच्या भविष्यात या आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या युगात टिकतील हे लक्षात घ्या. म्हणून आतापासून तुम्ही याची तयारी करा. ठीक आहे, तर तुम्ही सिलेबस करत असताना, फार्माचा सिलेबस करत असताना दोन्ही अप्रोचनं करायचं, एक थेरॉटिकल सेमिस्टरचा अप्रोच आणि एक ऑब्जेक्टिव्ह अप्रोच. ठीक आहे, ऑब्जेक्टिव्ह अप्रोचनं 3 दिवस आधीच पर्यंत म्हणजे समजा तुम्ही पहिल्यापासून दररोज करत आहात तर ऑब्जेक्टिव्ह पण सोडवा. जीपॅटच्या प्रश्नपत्रिका तुमच्याकडे आतापासून असल्या पाहिजे. जीपॅटच्या, ड्रग इन्स्पेक्टरच्या, स्पर्धा परीक्षांचं कुठलंही पुस्तक तुमच्याकडे आतापासून असलं पाहिजे. फार्माकोलॉजी घेतला ना, त्याच्यातले पहिले प्रश्न काय आलेले ते बघायचे. ऑब्जेक्टिव्ह प्रश्न काय आलेले, त्या टॉपिकवर कोणते प्रश्न आलेले हे आधी मी बघणार. ठीक आहे, ती ती प्रश्न जर तुम्ही बघितले तर तुमचा अप्रोच त्या पद्धतीने डेव्हलप होणार. बरोबर, आणि तुम्ही वाचत असताना बरोबर चॉईस ऑफ सिलेक्शन करणार की ह्याच्यावरती, ह्या टॉपिकवरती, या लाईनवरती हा प्रश्न आलेला तिकडे हायलाईट करणार. ठीक आहे, नंतर सेमिस्टरला तर तुम्ही ते करतातच आणि ते हे करत असताना तुमचं सेमिस्टरचा पण ऑटोमॅटिक अभ्यास होतो. तुम्ही जर पॉईंट वाईज जर हे चांगले चांगले पॉईंट जर काढत राहिले तर तेच पॉईंट तुम्ही सेमिस्टरमध्ये लिहायचे, त्याला फक्त माल मसाला लावतो तुम्ही, तेवढा लावायचा आहे. वेगळं काही नाही आहे, तुमच्याकडे जे आहे तेच आहे, फक्त त्याचा उपयोग वेगळ्या अप्रोचनं झाला पाहिजे, पॉझिटिव्ह अप्रोचनं झाला पाहिजे. ठीक आहे, तर तो एक करायचा. सॉफ्ट स्किल आतापासून करा तयारी. आणि जी काही पुस्तकांची यादी आहे की तुम्ही गणित बुद्धिमत्तासाठी, समजा तुम्हाला आता कॉम्पिटेटिव्ह एक्झामची तयारी करायची, आत्ता तुम्हाला सांगतो की ही जी काय हे असेल, ही जी भरती आहे, ही ही भरती आता जवळपास ह्या भरतीनंतर जास्त जागा निघणार नाही. म्हणजे आता ESIS ची आता समोर येणारी जाहिराती सांगतो, जर तुम्ही आता पासआउट होणार असेल तर तुम्ही म्हणले ना की आम्ही डिग्रीला ISR डिप्लोमाला आम्हाला करता येत नाही वगैरे वगैरे, पण तुम्ही फॉर्म भरा. म्हणजे तुम्हाला अनुभव नाही म्हणून फॉर्म भरायचा नाही असं करू नका. तुम्ही फॉर्म भरा, तुम्ही ती परीक्षा द्या. तुम्ही जितक्या जास्त स्पर्धा परीक्षा द्याल ना तितका जास्त तुमचा फायदा होईल भावना. कारण कसं असतं, एक टेम्परमेंट असतं परीक्षेचं आणि अभ्यासापेक्षा ह्या गोष्टी खूप महत्वाच्या झाल्या आजकाल. कारण ही स्पर्धा स्मार्ट विचार करणाऱ्यांची आहे, टेम्परमेंट शांत ठेवणाऱ्यांची आहे. जितका मेंदू तुमचा शांत राहील परीक्षेच्या हॉलमध्ये तितकं जास्त तुम्हाला आउटपुट मिळतं. म्हणून ही परीक्षा देत असताना, हे परीक्षेचा विचार करत असताना, एकच मिनिट सॉरी, हा ह्या परीक्षेचा, कुठली पण स्पर्धा परीक्षा असेल, कोणता पण असेल, फॉर्म भरा. तुम्हाला MPSC चा फॉर्म भरू वाटतोय भरा, तुम्हाला कंबाईनचा फॉर्म भरू वाटतोय भरा. स्टाफ सिलेक्शन कमिशन मध्ये तर एवढ्या जागा आहेत. माझं वैयक्तिक मत असं आहे, वैयक्तिक असेल पण, आणि हे खरोखर मी सगळ्यांना सांगतोय की तुम्ही प्रत्येक परीक्षा द्या. स्पर्धा परीक्षा देऊनच बघायची, तिथलं टेम्परामेंट, त्याचा एक्सपिरियन्स जो येतो ना, त्याच्यानंतर आपण जे डिग्री नंतर जेव्हा त्या परीक्षेत खरोखर उतरतो तर ते डायरेक्ट रिझल्ट म्हणूनच वापस येतं. म्हणजे रिझल्टच, आउटपुटच निघतंय त्याच्यात. कारण ते तुम्हाला अनुभव असतो त्या परीक्षेचा. आणि ह्या दोन तीन परीक्षांचा अनुभव आल्याशिवाय आपण कुठली परीक्षा पास होत नाही, हे लक्षात घ्या. तुम्हाला म्हणजे होतात काही विद्यार्थी, पण त्यांना मग ती टेक्निक आलेली असते, ते काहीतरी प्रश्न बघतात, प्रिव्हियस इयर सिलेबस बघतात, सिलेबस बघतात, प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर बघतात. ती क्वेश्चन पेपर बघितले तरच तुम्हाला त्यातनं आउटपुट मिळते, हे लक्षात घ्या. सो हे तुम्ही केलंच पाहिजे. त्यानंतर परीक्षेचं टेम्परामेंट सांगितलं मी तुम्हाला. सिलेबस तुमचा हाच असतो, वेगळा काहीच नसतो. बघा, फार्माकोलॉजी असतो, क्लासिफिकेशन असते, ऍडव्हर्स ड्रग रिॲक्शन असतात, त्याच्यानंतर सुटिक्स असतं, त्याच्यानंतर फार्मास्युटिकल ज्युरिस्प्रुडन्स असतं. आता यावेळेस काय झालं की सार्वजनिक आरोग्य विभागाच्या पेपरमध्ये सगळे कोर सब्जेक्ट केले सगळ्यांनी, आणि मी सगळ्यांना नेहमी पहिल्यापासून सांगतो की अरे बाबा नो, मायनर सब्जेक्टवर लक्ष द्या. कारण मायनर सब्जेक्ट जे आहेत, हॉस्पिटल फार्मसी, क्लिनिकल फार्मसी, नंतर ज्युरिस्प्रुडन्स, हे जे सब्जेक्ट आहेत, ॲनाटॉमी, हे सब्जेक्ट तुम्हाला डिग्री झाल्यानंतर प्रदोपदी का मायनर आहे.
पदोपदी कामाला येणार आहे. तुम्ही फार्मासिस्ट म्हणून ज्या ज्या ठिकाणी तुम्ही जॉब करणार आहे त्या त्या ठिकाणी तुम्हाला ते कामा येणार आहे. म्हणून ते 100% करायचंच. हे मायनर सब्जेक्टला तुम्ही इतकं लाईटली घेऊच नका. मायनर सब्जेक्ट हेच आपलं खरे प्रॅक्टिकल जे आयुष्य फार्मासिस्टचं असेल तर ते मायनर सब्जेक्ट आहेत. त्यामुळे त्याच्याकडं लक्ष अजिबात, म्हणजे त्याच्याकडं 100% त्याच्याकडे सुद्धा लक्ष असू द्या. कोर सब्जेक्ट तर करणारच आहे. ज्यांना रिसर्चमध्ये, ज्यांना सायंटिस्ट व्हायचं आहे, मग तुम्ही कुठलीही स्पर्धा परीक्षा डिग्री नंतर, आता प्रत्येक याच्यामध्ये स्पर्धा परीक्षा असणार आहे. म्हणजे तुम्ही CSIR ची पण तुम्हाला परीक्षा द्यावी लागते, प्रोफेसर होण्यासाठी सुद्धा परीक्षा द्यावी लागते तुम्हाला, चांगल्या गव्हर्नमेंटच्या ICMR वगैरे अशा ठिकाणी जाण्यासाठी सुद्धा तुम्हाला परीक्षा द्यावी लागते. तर ह्या परीक्षांचा अभ्यास, ह्या परीक्षा तुम्ही आतापासूनच कुठल्या कुठल्या परीक्षा आहेत ते दिल्या पाहिजे, कुठले कुठले डिपार्टमेंट आहेत. अनेक जणांना माहिती आहे का, स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये पण फार्मासिस्ट असतो, त्यांचं हॉस्पिटल आहे, त्यांचा पण फार्मासिस्ट असतो. इंडियन आर्मीचं सांगतो तुम्हाला, CISF, ITBP, CRPF ह्या ठिकाणी जे मिलिटरी हॉस्पिटल्स असतात, मिलिटरी हॉस्पिटल्स आणि इंडियन आर्मीचे जे जवान असतात BSF बाउंड्रीवरती, त्या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी डॉक्टर असतात त्या त्या ठिकाणी फार्मासिस्टची पदं भरली जातात. तर ह्याला जो एज क्राय, ह्याला सर्वाधिक मला तर असं वाटतं की डिप्लोमाच्या मुलांनी 100% यासाठी प्रयत्न केला पाहिजे. कारण डिप्लोमाच्या डिग्रीच्या सगळ्यांनी करा. आम्ही डिग्रीची पण मागणी केली होती मागच्या वर्षी, तर ती पण मान्य झाली. डिग्रीच्या मुलांना पण आता ती परीक्षा देता येते. ते तर ती आणि मुलींसाठी पण हे क्षेत्र खुलं झालंय. दीड दोन वर्षापूर्वी गव्हर्नमेंटने निर्णय घेतला की आर्मीमध्ये मुलींना पण सहभाग त्यांचा वाढावा म्हणून. तर ह्याची सुद्धा चांगली तयारी तुम्ही करू शकता. ज्यांचं फिजिकल वगैरे चांगलं असेल, ग्राउंड वगैरे जर करता आलं तुम्हाला, थोडंसं ग्राउंड असतं क्वालिफाईंग, फार जास्त नसतं, पण पेपर क्वालिफाय होणं पण महत्वाचं असतं. पहिले फिजिकल असतं, नंतर पेपर होतो. त्याचा पॅटर्न काय, सेमच आहे. तुम्ही केंद्राची परीक्षा द्या, राज्याची द्या, गणित बुद्धिमत्ता तुम्हाला 100% असणार आहे. गणित बुद्धिमत्ता जर करायचं असेल तर सचिन ढवळे सरांचं ऍप आहे, गणित बुद्धिमत्ता स्पर्धा परीक्षेच्या, गणित बुद्धिमत्ताचं 999 रुपयाची एक बॅच घ्यायची, गणित बुद्धिमत्ता त्यांच्याकडून शिकायचं, जे येईल ते शिकायचं. म्हणजे असं नाही की गणित मला फार हार्ड जातं, बुद्धिमत्ता माझ्या डोक्याच्या बाहेरून जातं, असं नाही म्हणायचं. हे शिकल्याशिवाय आपल्याला पर्याय नाही हे मनाशी ठरवायचं. ते शिका, ते सचिन ढवळे सरांचं ऍप डाउनलोड करा, त्याच्यानंतर पुस्तक घ्या, सतीश वसे वगैरे, गणित बुद्धिमत्तासाठी RS अग्रवालचं चांगलं पुस्तक आहे स्टाफ सिलेक्शन कमिशन साठी. SSC मध्ये ड्रग सॅम्पलर नावाची एक पोस्ट असते, कोणाला माहिती आहे का? ड्रग सॅम्पलर, ड्रगचं सॅम्पल कलेक्ट करणार आहे पण एक पोस्ट असते. त्या पोस्ट 10वी 12वीच वरच आहे, पण सगळं आपलंच काम आहे. त्याच्यामुळं प्रत्येक 10वी 12वीवरती जरी पोस्ट असल्या, स्टाफ सिलेक्शन कमिशन SSC ऑनलाईन नावाची वेबसाईट आहे, त्या वेबसाईटवरती जा. त्या वेबसाईटवरती अपकमिंग एक्झाम, अपकमिंग शेड्यूल त्याच्यावरती दिलेलं आहे की कुठल्या कुठल्या परीक्षा फेब्रुवारी नंतर फेज 12 मध्ये येणार आहेत, त्याच्यामध्ये दिले. गव्हर्नमेंटच्या CGHS असेल किंवा कुठल्या कुठल्या ड्रग सॅम्पलर म्हणून असेल, अनेक पदं आहेत की त्या पदांमध्ये जिथं पदवी इलिजिबिलिटी आहे, जिथं 10वी 12वी आहे तिथं डिप्लोमाच्या मुद्द्यांनी अप्लाय करा, डिग्रीच्या करा. जिथं पदवी आहे, डिग्री आहे, तिथं त्या डिग्रीच्या मुलांनी अप्लिकेशन अप्लाय करा. तुम्ही अप्लाय केलं त्याच्या बरोबर तुम्ही सिलेबसमध्ये घुसता. सिलेबसमध्ये गेल्यानंतर बरोबर तुम्ही त्याच्या अभ्यासाला लागता. लक्षात घ्या, त्याचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर्स, कोणत्याही परीक्षेचा की पॉईंट जर कुठला असेल तर प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आणि सिलेबस, ह्या दोन गोष्टींना गुरु मानायचं आणि पुढे जायचं. मला कोणीतरी येईल, मला कोणीतरी शिकवल, मग मला क्लास पाहिजे, कोचिंग पाहिजे, अजिबात नाही. मी कुठलाही कोचिंग केला नाही, मी स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करतच होतो आणि DMARचा पेपर दिला. डायरेक्टर ऑफ मेडिकल एज्युकेशन रिसर्च, जे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज असतं त्यांचं जे हॉस्पिटल असतं, त्या ठिकाणी फार्मसी ऑफिसर म्हणून त्या पदासाठी माझी नियुक्ती झाली जुलैमध्ये. तर ही ह्याच प्रवासात झाली, असाच प्रवास मी केला. मी गॅदरिंग पण करायचो तर क्रिएटिव्ह करायचं की सामाजिक, त्यातनं काहीतरी संदेश गेला पाहिजे, लोकांना त्याचा काहीतरी फायदा झाला पाहिजे. कुठलं पण मी प्रत्येक गोष्टीत ऍक्टिव्ह होतो. मी स्पोर्ट्समध्ये सुद्धा ऍक्टिव्ह होतो, कॉलेज लेवलला गॅदरिंग मध्ये पण ऍक्टिव्ह होतो. मी पेपर प्रेझेंटेशन मध्ये सुद्धा ऍक्टिव्ह होतो. मी अनेक ठिकाणी पोस्टर प्रेझेंटेशन केले. आविष्कारचं मला सेकंड विनर हे आहे त्याच्यामध्ये सुद्धा. हे आणि त्याच्यात विषय असा निवडला होता की
इंडियन इन फार्मास्युटिकल इंडस्ट्रीज अँड इम्पॅक्ट ऑन इंडियन इकॉनॉमी, एकदम असं एकदम हटके टॉपिक होते. हे प्रत्येक गोष्ट हटके पद्धतीने करायची ती, आणि त्याच्यात विचार करायचा. आपण जसं जसं विचार करू ना तसं बरोबर आपल्या समोर त्या गोष्टी येतात. मग ते आतापासून तुम्ही वाढवा आणि त्याची तयारी आतापासून करा. वेगवेगळ्या परीक्षा असतात, सीजीएचएस सेंट्रल गव्हर्नमेंट हेल्थ स्कीम ESIS असते, त्याच्यानंतर जिल्हा परिषदच्या फार्मसी ऑफिसर म्हणून आता परीक्षा झाली, परत पुन्हा 1-2 वर्षात त्या जाहिरात येतीलच. तुम्ही जॉब करत असताना सुद्धा अभ्यास करू शकता, फुल टाइम जॉब सोडून अभ्यास करण्याची गरज नाहीये. 3-4 तास जरी दिले तुम्ही रेग्युलर तरी खूप झाले, फक्त कायम अभ्यास करत राहा. आणि कोणती संधी केव्हा चालू नये, कोणत्या डिपार्टमेंटच्या केव्हा जागा येईल सांगता येत नाही, कारण केंद्रापासून राज्यापर्यंत सगळ्या परीक्षा आपल्याला देता येतात आणि इतर राज्यांच्या सुद्धा ड्रग इन्स्पेक्टरच्या परीक्षा आपल्याला देता येतात. हे तुम्हाला माहिती नसेल, ही माहिती करून घ्या. त्यामुळं त्याची तयारी कंटिन्यू अभ्यासाच्या याच्यात राहायचंच, 2-3 तास करायचेच. आणि तुम्ही जे शनिवार रविवार आहे ना, शनिवार रविवार तुम्ही चांगल्या गोष्टी करत जा. काही चांगले गेस्ट लेक्चर असतील, काही चांगली पुस्तकं असतील, तर ह्याच्यासाठी शनिवार रविवार तुमचा राखून ठेवा. आपण काय करतोय, शनिवार रविवार मस्त हॉस्टेलला तर पोरं सगळी निवांत झोपलेले असतील दिवसभर, आणि दिवस आपण काय करत नाही, छान बाहेर फिरा, वेगवेगळ्या कॉन्फरन्सेस अटेंड करा. आता काल फार्मा लाईव्ह नावाचा एक्सपो आला. मी प्रिन्सिपल सरांना विनंती करतो की सर आपण इंडस्ट्रीजला जशी व्हिजिट करायला विद्यार्थ्यांना घेऊन जातो तसं सेम एक्सपोला सुद्धा घेऊन जात जा सर. नक्की येस सर. आता एक 16-17 तारखेला मेडिकल डिव्हायसेस मधला एक्सपो आहे सर, ह्याच्यामध्ये मुलांना आपल्या मेडिकल डिव्हायसेसच एकदम स्टार्टअप आयडियाज पण येऊ शकतात सर, की हे पण आपण करू शकतो. तर हे फार्मा लाईव्ह एक्सपो मध्ये वेगवेगळ्या फार्मास्युटिकल कंपन्यांनी जे ड्रग्ज आणलेले होते ते ड्रग्ज आपण व्यवस्थित कोणता ड्रग काय कुठं कुठं मॅन्युफॅक्चर करायचा ह्या गोष्टी आतापासून तुम्ही गॅदर करायला सुरुवात करा, म्हणजे उद्या चालून तुमची कंपनी पण सुद्धा उभी राहू शकते, तुम्ही स्टार्टअप सुद्धा चांगल्या पद्धतीने करू शकता. तर हे नंतर इंटरडिसिप्लिनरी कोर्सची व्हॅल्यू ह्या एमफार्म वगैरेपेक्षा आता जास्त वाढायला लागली. कुठले बीफार्म नंतर आपण काय करतो, आपल्या डोक्यात एकच असते एमफार्म. आणि हे बघा इंटरडिसिप्लिनरी कोर्सेस कुठले, तुम्ही आय आय टी मध्ये अनेक कोर्सेस आहेत ते करू शकता, सॉफ्ट स्किल डेव्हलपमेंटचे. आता मी डिजिटल ग्राफिक्स डिझायनिंग आणि व्हिडिओ मेकिंग ह्याच्यामध्ये मी बघितलंय अनेक कंपन्यांना ग्राफिक्स सिरप टॅबलेटचे जे पॅकेजिंग असते, ग्राफिक्स डिझायनिंगची गरज असते, लोगो क्रिएटरची गरज असते. हे पण एक छान क्षेत्र आहे डिझाईन क्षेत्र, ह्याच्यामध्ये आय आय टी आय आय एम सारख्या इन्स्टिट्यूटमध्ये छोटे छोटे कोर्सेस आहेत, शॉर्ट टर्म कोर्सेस आहेत 1-1 वर्षाचे 6-6 महिन्याचे. फीज भरपूर आहे असते त्याची, कारण त्याची व्हॅल्यू तशी असते. ठीक आहे, स्वयंवरती अनेक कोर्सेस आहेत, स्वयं नावाचं एक शासनाचं पोर्टल आहे गव्हर्नमेंटचं. इग्नू इंदिरा गांधी नॅशनल ओपन युनिव्हर्सिटीमध्ये तुम्ही जॉब करत असताना मेडिकल कोणी चालवत असेल, कुठं जॉब करत असेल, तर ही याच्यामध्ये पण हॉस्पिटल मॅनेजमेंट अँड ऍडमिनिस्ट्रेशन असे वेगवेगळे कोर्सेस आहेत. त्याच्यानंतर मेडिकल डिव्हायसेस हे क्षेत्र भविष्यामध्ये इतकं भरचंड वाढणार आहे, कारण मी बातम्यांमध्ये नेहमी वाचतो की आपल्या देशामध्ये फक्त 5-6% मॅन्युफॅक्चरिंग आहे मेडिकल डिव्हायसेसचं, आणि सगळं टोटल 95-90% आपण इम्पोर्ट करतोय चायना तैवान सारख्या देशांमधनं. मग हे आपण पण करू शकतो ना यार. मला सांगा कुठलाही उद्योजक हा फार्मासिस्ट असतो का? फार्मा क्षेत्रातला सगळेच उद्योजक फार्मासिस्ट नाही आहेत, ज्या कंपन्या आहेत त्या सगळ्या फार्मासिस्टच्या आहेत का? अजिबात नाही. तुम्ही ह्या क्षेत्रात घुसू शकतो ना आपण. फूड इंडस्ट्रीमध्ये तर इतकं जबरदस्त स्कोप आहे की जे फूडचे रिपॅकिंग आहे आपल्याकडचं, आता आमच्याकडे तुम्हाला सांगतो, तुमच्याकडे ते एकदम साधी गोष्ट इंद्रायणी हातसडीचा राईस तो आमच्याकडे नाही भेटत मराठवाडा विदर्भामध्ये. तर इकडची जर इकडचं इकडून शेतकऱ्यांकडून घ्या तुम्ही, शेतांमध्ये शनिवार रविवार तुम्ही हेच काम करा, कुणाच्या शेतात काय आहे, शेतीचे कृषी प्रदर्शन असेल, फूडचे प्रदर्शन असतील, मेडिकल डिव्हायसेसचे प्रदर्शन, इथं भेटी द्या आणि त्यातनं आपल्याला काय करता येतं का त्याचा विचार करा. रिपॅकिंग इंडस्ट्री खूप वाढते, म्हणजे बऱ्याच ठिकाणी तुम्ही बघितलं असेल मार्केटेड बाय असं वाचलं असेल आणि मॅन्युफॅक्चर्ड बाय, हे मार्केटेड बाय आपण करू शकतो ना, आपण पण करू शकतो ना. आणि तुम्ही आत्ता नाही, तुम्ही कॉलेज झाल्यानंतरच केलं पाहिजे, अजिबात गरज नाही, तुम्ही आत्तापासून सुद्धा करू शकता. आणि
तुम्हाला तुमचं जे प्रिन्सिपल साहेब आहेत ते इतके सकारात्मक आहेत ना त्यांच्या बोलण्यामध्ये नेहमी, तुम्ही फक्त एक आयडिया नाही त्यांच्या समोर आणि ती मी करू शकतो, ते आतापासून तुम्हाला ते सगळ्या पद्धतीने मदत करतील. आपल्याला प्रॉब्लेम असतो फंडिंगचा वगैरे, फंडिंग पण येते, फंडिंग स्टार्टअप च्या योजना आहे शासनाची, त्या अनेक शासनाच्या योजना सर तुम्हाला त्याच्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीने मेडिएटर म्हणून रोल निभावू शकतात. आणि हे तुम्ही करायला पाहिजे शून्यात, आणि कधी पण असा विचार करा की झिरो इन्व्हेस्टमेंटमध्ये मला काय करता येईल. कारण मी पण जो व्यवसाय फार्मा सोल्युशन सर्व्हिसेस ड्रग लायसन काढून देतो मी, मेडिकल जे रिटेल होलसेल आहे महाराष्ट्रातले पहिले, प्रत्येक जिल्ह्या त्या त्या जिल्ह्यातली लोक त्या त्या जिल्ह्यात ड्रग लायसन काढायची त्या व्यक्तीकडून, नॉन फार्मासिस्ट लोक व्यक्तीकडून. पण मी काय केलं, महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यात ही ऑनलाईन सर्व्हिसेस सेवा सुरू केली. सुरुवातीला लोकांना वाटायचं माझ्या की हे नाही नाही हे खोटं असेल, कागदपत्र घेतात, मी कुणाचंही डॉक्युमेंट घेत नाही, हार्ड कॉपी कुणाची घेत नाही, सॉफ्ट कॉपीवरती ही सगळी कामं करतो. ऑनलाईन आहे पूर्ण जिल्ह्यांमध्ये, प्रत्येक जिल्ह्यात मी सर्व्हिस देतो, काहीच नसतं. म्हणजे हे आयटी इंडस्ट्री, हे डिजिटल रिव्होल्युशन आहे, याच्यामध्ये आपण घुसलंच पाहिजे. हे आर्टिफिशियल इंटेलिजन्स, डाटा अनालिटिक्स, डाटा सायन्स, हे आतापासून तुम्ही शिकायला सुरुवात करा, ह्याचे कोर्सेस करा, नॅनो सायन्स ह्याच्यामध्ये घुसा. हे जर तुम्ही आतापासून गेलं तर तुम्ही जगाशी स्पर्धा चांगली करू शकता. ठीक आहे, आता ड्रग इन्स्पेक्टरची तयारी कशी करायची आतापासून, तर ह्याबद्दल त्याच्या स्पर्धा परीक्षा आहेत. 60-40 पॅटर्न तुम्हाला सांगितलं मी, 60% नॉन टेक्निकल असतं आणि 40% थेरॉटिकल असतं, हे तुम्हाला लक्षात आलंच असेल की काय करायचं. आणि मी बुकलिस्ट सुद्धा माझ्या टेलिग्राम चॅनलला टाकलेली आहे, त्याचं मी तुम्हाला लिंक पाठवेल, सर पाठवतील. फार्मा सोल्युशन इंडिया नावाची लिंक आहे, आता वेबसाईट पण लॉन्च होते, त्याच्यामध्ये मुद्दाम मी फार्माच्या न्यूज सुद्धा एकत्रित गॅदर केलेल्या आहेत, की त्या तुम्ही त्या सगळ्या जेवढ्या न्यूज पेपर असतील देशातली त्या सगळ्यांच्या न्यूज तिथं तुम्हाला एकत्रितपणे दिसतील. ठीक आहे, तर त्या त्या लिंकवर जाऊन तुम्हाला ती लिंक ते मिळेल. तर ते हळूहळू आपण त्या त्या याच्याकडे वळतोय की अवेअरनेस या क्षेत्रात, फार्मा क्षेत्रामध्ये जितका जास्त या क्षेत्राबद्दल अवेअरनेस वाढवता येईल तेवढा वाढवायचा प्रयत्न मी करतोय. ठीक आहे, तर ड्रग इन्स्पेक्टरची तयारी करत असताना सगळ्यात महत्वाचं मी सांगितलं की सिलेबस आणि प्रिव्हियस इयर क्वेश्चन हे आपले गुरु असतात. ठीक आहे, सिलेबस घ्यायचा, सिलेबसनुसार टॉपिकनुसार स्टँडर्ड बुक्स, हा कुठल्याही साध्या ऑथरची, अनेक आता मार्केटमध्ये अशी काही प्रकाशन पब्लिकेशनसाठी अनेक जण नाव टाकायला लागले, ती पुस्तकं थोडस त्याला बाजूला ठेवून स्टँडर्ड पुस्तकं म्हणजे कोणती, की ज्या स्टँडर्ड ऑथर्स कुठल्या असतात की ज्यांनी स्वतः काहीतरी रिसर्च केलाय, म्हणजे के डी त्रिपाठी सर असतील, लॅचमन असतील, हे स्टँडर्ड पुस्तक आहे. आता ड्रग अँड कॉस्मेटिक ऍक्ट आपण कुचिकर सरांचं पुस्तक वाचतोय ते सोप्या भाषेसाठी, पण ऑथेंटिक इन्फॉर्मेशन जर कुठे मिळेल तुम्हाला त्या बेअर ऍक्टमध्ये, ते ऍक्ट डाऊनलोड करा, त्याच्यात ती कलम काय दिले, आर्टिकल काय दिलेले, हे सगळं एकदम शिस्तीत एकदम व्यवस्थित, पॅथोफिजिओलॉजी वगैरे एकदम व्यवस्थित वाचा. एक एक पॉईंट दोन दोन पुस्तकातनं कव्हर करा, एक पॉईंट दोन पुस्तकातनं, वेगळा पॉईंट जर असेल तर तो वेगळा लिहून ठेवायचा, त्याच्यावरती वेगळा प्रश्न आलेला असेल तर तोही लिहून ठेवायचा, त्या त्या ठिकाणी अशी छानपैकी त्या सिलेबसनुसार पहिला अभ्यास करा. एमपीएससी सिलेबसच्या बाहेर प्रश्न विचारत नाही. जर आयोगानं आपल्याला सिलेबस दिलेला आहे, आणि जसं आपण पीसीआयचा सिलेबस आहे, तो पीसीआयचा सिलेबस सुद्धा नवीन जे टॉपिक आलेले आहेत 19 नंतर, ते पण टॉपिक त्याच्यात ऍड करा. कारण यावर्षी ड्रग इन्स्पेक्टरचा सिलेबस अजून रिलीज झाला नाही, कारण जाहिरात अजून आली नाही, आताच सेवा प्रवेश नियम जाहीर झाल्यामुळे जाहिरात 100% फेब्रुवारीत येणार म्हणजे येणार, कारण आचारसंहितेपूर्वी हे जाहिरात काढण्याचे सगळे प्रयत्न माझे चाललेत, आणि मी वरती मंत्र्यांशी सुद्धा त्या याच्यामध्ये पाठपुरावा करतोय. तर हे फेब्रुवारीत जाहिरात ड्रग इन्स्पेक्टरची येईल, तुम्हाला अपियर असणाऱ्या विद्यार्थ्यांना पण फॉर्म भरता येईल, आणि नाही भरता आला तरी कुठला तरी नंबर टाकून ऍटलीस्ट परीक्षा द्या. म्हणजे तुम्ही अनुभव नाही म्हणून परीक्षा देऊ द्यायची नाही, हे नाही म्हणून ते परीक्षा कुठेतरी, आणि तुमचं जे रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट आहे त्याला तुम्ही लायसन म्हणता, त्याला लायसन प्लीज म्हणू नका. तुमचं रजिस्ट्रेशन सर्टिफिकेटवर कुठेतरी 2-3 तास का होत नाही, कुठल्या तरी मेडिकलला काम करत जा, शनिवार रविवार कुठल्या तरी मेडिकलवर जाऊन बसत जा, ते जोडा त्या ठिकाणी एफडीएला तुमचं अटॅचमेंट. तुम्ही म्हणताय ना की अनुभव मागताय कंत्राटीवाल्यांना, मला हे मिळत नाही, तर हे ही शासनाची केंद्र शासनाची पॉलिसी आहे, ही पॉलिसी प्रायव्हेटायझेशन कडे वळतीये, कंत्राटीकरण थांबणार नाही हे तुम्ही लक्षात घ्या. त्यामुळं ह्या याच्यात मध्ये श्रद्धा मॅडम तुम्ही जे म्हणताय की यांना पण काहीतरी मिळालं पाहिजे, कसं आहे सेवा तुम्ही करताय, इतर पण आपले आपण फक्त फार्मासिस्टच नाही तर नर्सिंग डॉक्टर सुद्धा कंत्राटी भरतायत. मग डॉक्टरने पण म्हणलं पाहिजे की आम्हाला 2 वर्षाचं दोन मार्क वाढून द्या वगैरे वगैरे. शासनानं तो निर्णय घेतला होता, पण काय झालं की तो निर्णय
शेवटी जे स्पर्धा परीक्षेतून आलेले विद्यार्थी असतात त्यांच्याशी ती कॉम्पिटेटिव्हनेस होत नाही, म्हणून त्यांनी तो निर्णय तसाच थांबवला. आणि हे भविष्यातही असंच होणार आहे, प्रत्येक ठिकाणी अनुभव मागणार आहे. त्यामुळे तुम्ही रिकाम कोणीच राहायचं नाही, सरळ बॅग धराय. तुम्ही पासआउट झाले ना, तुम्ही काय करता, घरी राहताय, कोणी शेतात काम करतंय, कोणी इकडे तिकडे टवळक्या मारते, अजिबात करू नका. ते अजिबात करू नका, प्लीज तुमची बॅग भरा, शहरात जा, शहरात काही पण शिका. मी काय म्हणतो, फूड मध्ये घुसा, काय नाही एखाद्या हॉटेलमध्ये चांगल्या प्रकारच्या ज्या ठिकाणी बिर्याणी बनत असेल ती शिका, काहीच अडचण नाही. वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये इतके सारे स्कोप आहे ना, ती स्कोप पकडा. फार्मातले तर आहेतच, ते तुम्ही करणारच आहे, पण असं आपण बांधून नाही ठेवायचं स्वतःला. आणि एक व्यवसायावर, एका नोकरीवर अजिबात डिपेंड राहायचं नाही, कारण हे जर आपण आज डिपेंड राहिलो, आज आयुर्वेद क्षेत्र प्रचंड प्रमाणात वाढत चालले, जे जोपर्यंत मोदी गव्हर्नमेंट आहे 35-40 पर्यंत आयुर्वेद क्षेत्राला जगात व्हॅल्यू असेल हे लक्षात घ्या. त्यामुळे आयुर्वेद क्षेत्रात, मेडिकल डिव्हाइसच्या क्षेत्रामध्ये, आपण युनानीमध्ये पण नाही माहित, आयुर्वेद फार्मासिस्ट हा सुद्धा एक कोर्स आहे, तो पण आपल्याला माहिती नाहीये. फार्मडी तर ऍडव्हान्स आहेतच, त्यात काही विषयच नाही. आणि फार्मडीच्या तर खरंच मुलांनी फॉरेनमध्ये अपॉर्च्युनिटी इतक्या आहेत, आणि डिग्रीच्या मुलांना सुद्धा फॉरेनमध्ये जाता येतं. तुम्ही इथल्या मेडिकलमध्ये जॉब केल्यापेक्षा तुम्ही आतापासून तुम्ही कॉलेजच्या मागे लागा, त्यांना म्हणायचं की आम्हाला फॉरेन अपॉर्च्युनिटीसाठी एखादी सेशन अटेंड करा, की तिकडे कसं जायचं, वेगवेगळ्या परीक्षा आहेत, डीएचए दुबई सारख्या ठिकाणी 1-1 लाख रुपये पगार आहे. तुम्हाला मेडिकलमध्येच काम करायचं ना, 1-1 लाख रुपये, मग तिकडे पण करा. इकडे तर आहेतच महाराष्ट्रामध्ये पण, आणि मुलींनी सुद्धा विचार करा, चांगला खूप मोठा विचार करा, थिंक ग्लोबल, ग्लोबल थिंकिंग ठेवा. आणि हे 187 देश आपलं मार्केट आहे, लक्षात ठेवा. आपलं मार्केट फक्त महाराष्ट्र, आपला जिल्हा, आपला तालुका, आपलं गाव नाहीये, 187 देश मार्केट आहे. एक्सपोर्ट इम्पोर्ट या क्षेत्रामध्ये आपली फार्मासिस्ट खूप कमी आहेत. एक्सपोर्ट इम्पोर्ट आतापासून शिका, कॉलेज वयापासून शिका. तुम्ही जा, एक्सपोर्ट कोण करत आहे का, एक्सपोर्टर कोण आहे का, ते कसे करतात, कोणत्या देशाला काय व्हॅल्यू आहे, मिनिस्टर ऑफ कॉर्पोरेट अफेअर्सच्या वेबसाईटवरती जा, त्या वेबसाईटवरती शोधा. जीएनपीटी कधी मुंबईला गेले तर तुम्ही काय करताय, फिरायसाठी जा, बीचवर जाता, बीचवर काय काय बघण्यासाठी जाते सगळे, ते चांगल्या गोष्टी शिकण्यासाठी जा. ते गेले बॉम्बे एक्झिबिशन सेंटरला भेट द्या, चांगल्या चांगल्या एखाद्या, आता तुमच्या इथं इंडस्ट्री आहे कोल्हापूरच्या अलीकडे, कुठली MIDC आहे, तिथे फार्मास्युटिकल कंपन्या आहेत का कुठल्या, सहज जा, फिरा. ते जोपर्यंत तुम्ही कंपनी बघणार नाही तोपर्यंत तुमची कंपनी तयार होणार नाही, हे लक्षात घ्या. एक्सपोर्ट इम्पोर्ट सुद्धा आतापासून तुम्ही शिकू शकता, ऑनलाईन अवेलेबल आहे सगळं, ऑनलाईन कोर्सेस आहे. थेरॉटिकल नॉलेज तर घ्या, आणि जेव्हा जेव्हा वेळ मिळेल, JNPT पोर्ट असेल, मुंबई पोर्ट असेल, एक्सपोर्टर्स जे असतील त्या त्या लोकांना भेटा, त्या त्या लोकांची भाषणं ऐका, लेक्चर्स ऐका, पुस्तकं खरेदी करा. हे तुम्ही आतापासून केलं तर फार्मास्युटिकल क्षेत्रामध्ये सुद्धा एक्सपोर्टला प्रचंड संधी आहे आणि भयंकर स्कोप आहे. ह्याच्यात बंधन नाही की तुम्ही फार्मासिस्ट असले पाहिजे, अजिबात बंधन नाहीये. आपल्या फार्मास्युटिकल क्षेत्रातल्या फार्मास्युटिकल ड्रग्स नॉन फार्मासिस्ट लोक एक्सपोर्ट करत आहे, आपण कुठे, तिकडचं प्रोडक्ट इम्पोर्ट करून इकडे जास्त भावात विकले जातोय, आपण कुठे कमी पडतोय, आपण हे विचार केला पाहिजे. आय होप की तुम्ही या नोट्स पण घेत असतील. मी शासकीय प्लस खाजगी ह्या पण काही ज्या तुम्ही कधी न ऐकलेल्या गोष्टी असतील त्या पण मुद्दाम बोलतोय, तर ह्यात तुम्ही घुसा. मी स्वतः सुद्धा एक्सपोर्ट इम्पोर्टचा कोर्स केलाय, मी पण करतो आणि कायम शिकत राहायचं. एज्युकेशनल गॅप अजिबात ठेवायचा नाही. मी LLB सुद्धा केलंय. कॉर्पोरेट फार्मा क्षेत्रामध्ये कॉर्पोरेट लॉयरची एवढी गरज आहे, प्रचंड गरज आहे. तुम्ही LLB करू, डिग्री नंतर आता शासनानं 2018 3 वर्षाचा कोर्स केलाय, त्यात तुम्ही LLB करू शकता. LLB करा, पेटंट मध्ये काम करा, पेटंट एजंट म्हणून पण होऊ शकता तुम्ही. ह्या पेटंट क्षेत्रामध्ये, या इंटेलेक्च्युअल IPR क्षेत्र जे आहे, ह्या क्षेत्रामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात पुढचं जे भविष्य आहे हे सगळं IPR आहे. कारण इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी राईट्स मध्ये जे काही क्लेम्स आहेत तुम्ही बघितलं असेल, 1987 जी डॉक्टर रघुनाथ माशेलकर सरांनी जे हळदीचे पेटंटसाठी जो लढा उभारला होता त्याचा आज वटवृक्ष होतो. म्हणजे आपण शोधलेली पदार्थ, आपण शोधलेली काही प्रॉडक्ट ते फॉरेनची लोक स्वतः पेटंट करून घ्यायचे. तर आपण असे शोध लावून वेगवेगळ्या GI टॅग असणारे ज्या काही गोष्टी आहेत त्या आपण
ड्रग क्षेत्रामध्ये पण आपण पेटंट वगैरे ते हे करू शकतो. आणि मी काय म्हणतोय की आपण काय करतोय, पेटंट शोधतोय, पेटंट रजिस्टर्ड करतोय, पण त्याचा उपयोग पाहिजे तसा करत नाही. त्या पेटंटचा उपयोग पण करा, असा उपयोग करा की देशाच्या समाजाच्या विकासासाठी आपलं ते PhD असेल, आपलं रिसर्च असेल, MPharmचं मॉडेल असेल, जे काय तुमचं थेसिस असेल, ते पण लोकांचा फायदा कसा होईल, त्या त्या गोष्टीतनं ह्या लोकसंख्येचा कसा फायदा होईल, देशाचा जगाचा फायदा कसा होईल ह्याचा विचार करा. तशा पद्धतीने रिसर्च करा, उगच ते इकडून तिकडून उचलायचं नाही, गॅदर करायचं आणि पुढे जायचं, अजिबात तसं करू नका. आणि ज्याला करायचं ते करतीलच, पण तुम्हाला जर वेगळं या क्षेत्रामध्ये जर चांगल्या लेवलला पोहोचायचं असेल तर ह्या गोष्टी तुम्हाला नक्की कराव्या लागतील. मी परत अजून सांगतो की BPharm प्रॅक्टिस डिप्लोमा नंतर अनेक जण शासकीय नोकरीमध्ये लागतात, तर ते कम्युनिटी फार्मासिस्ट म्हणून BPharm प्रॅक्टिस आपल्या वारणा कॉलेजला सुद्धा कोर्स आहे, आणि इथल्या म्हणजे आपल्या कोरे आपल्याच कॉलेजला आहे, FarmD कॉलेजला सुद्धा आहे, FarmD सुद्धा आहे. तर त्याचा फायदा जे डिप्लोमा झालेले विद्यार्थी आहे त्यांनी घ्या, डिग्री कम्प्लीट करून घ्या. कशाला ठेवता एज्युकेशनल गॅप, उद्याच्या स्पर्धात्मक युगामध्ये तुम्हाला टिकायचं असेल तुम्हाला एज्युकेशन घ्यावंच लागेल. इग्नोमध्ये घ्या, ओपन युनिव्हर्सिटीत घ्या, अनेक युनिव्हर्सिटी आहे, हैदराबादची युनिव्हर्सिटी आहे, नंतर इग्नो आहे, YCM आहे, यशवंतराव चव्हाण आहे, ह्या युनिव्हर्सिटीच्या त्या कोर्सेसमध्ये ऑन जे जे तुम्हाला घरी राहून घरी महिला काय मुली काय करतात, लग्न झालं की तेच भांडे घासतात, धुणी धुतात, आणि मग नंतर 1-2 वर्षानंतर अकॅडमिक्समध्ये वगैरे उतरायचा विचार करतात, मग ते परत म्हणतात की अकॅडमिक्समध्ये चांगलं नाही, इकडे नाही चांगलं असं नाही. ते तुम्ही करू नका, तुमचं एज्युकेशन तुम्ही कायम चालू ठेवा. तुम्हाला कुठे ना कुठे 100% तुम्ही धडपडत राहिलं पाहिजे, तुम्ही शिकतच राहिलं पाहिजे, तेव्हा तुम्हाला कुठं ना कुठं 101% संधी मिळणारच बाळांत. ठीक आहे, आय होप तुमच्या बऱ्याच गोष्टी मी क्लिअर केल्या, किंवा नसतील केल्या तर प्रश्न विचारू शकता. भरपूर कंटिन्यू बोलले सर. माझा प्रश्न असा आहे की सर आता मी लास्ट इयरला आहे, तर सर मग आता गॅप घेऊन स्पर्धा परीक्षांची तयारी करावी की जॉब करता करता करावी? जॉब करत करत करायचं. पहिलं काय असतं, आपलं फाउंडेशन. एकदा तुम्ही एज्युकेशन घेतलंय ना तर एकदम ते सोडायचं नाही. त्याच्या त्या क्षेत्रामध्ये जॉब करत करत कुठली संधी आहे आता बघा. कधी पण काय होतं, समजा आता 2-3 महिन्यानंतर मी सांगितलं की महानगरपालिकेची जाहिरात येणार आहे. आता तुम्ही फायनल इयरला आहे, पण फायनल इयर पासआउट तुम्ही कधी होणार आहे? मार्च, एप्रिल, मे, जून मध्ये. मग आमच्या टेलिग्राम चॅनलला वगैरे जॉईन राहा. पुढे 3-4-6 महिन्यात कुठली परीक्षा येणार आहे ह्याचा आधीच अंदाज लागतो. मग तो अंदाज लागत असताना तुम्ही आधी तुमचं स्वतःच पहिले आधी करिअर सेट करून घ्या. तुम्हाला TCS, Cognizant कुठेही तुम्ही जॉब करा. आणि मी तर काय म्हणतोय, एकदम गॅप घेऊ नका. तुम्ही वर्षभर तुम्ही डिग्री झाल्याच्या नंतर डिप्लोमा झाल्याच्या नंतर अजिबात गॅप ठेवू नका. कारण काय होतं, गॅप ठेवला की कुठली कंपनी तुम्हाला ऍक्सेप्ट करत नाहीये, प्रॉब्लेम तो होतोय. पृथ्वीराज सर लक्षात घ्या, तुम्ही आधी जॉब घ्या, तुमचं जॉब श्युरिटी करा, 1 वर्ष कमीत कमी एक्सपिरियन्स घ्या. म्हणजे काय होईल, तुम्हाला उद्या चालून तुम्ही जर गॅप घेतला 1 वर्षानंतर जर परीक्षेसाठी, एखादा तुम्ही 2-4 महिने 6 महिने ब्रेक घेतला, तर तुम्हाला तो 1 वर्षाचा एक्सपिरियन्स असतो. त्या एक्सपिरियन्सच्या बेसिसवरती कंपनी तुम्हाला लगेच प्लेसमेंट देऊ शकते. म्हणून आधी आपलं करिअर पूर्ण प्रायव्हेट मधलं का असत नाही, ते सेट करण्याचा प्रयत्न करा. म्हणजे आर्थिक सोर्स निर्माण झाला पाहिजे, कारण आर्थिक सोर्स शिवाय पण आपण स्पर्धा परीक्षेची तयारी करू शकत नाही. सगळ्यात इम्पॉर्टंट आर्थिक सोर्स असतो, आणि सामाजिक आर्थिक प्रेशर सामाजिक प्रेशर असतं. मला जे अनुभवलं, मी ज्या खस्ता खाल्ल्या, 1-1.5 वाजता रात्री मी 6 वाजेपासून 12-12 वाजेपर्यंत मेडिकलवर काम करायचो, ते माझ्याकडे रजिस्ट्रेशन नसताना 3,500 वरती मी काम केले, आणि बायोलॉजीचे डाऊट घ्यायला जायचो. हे कशासाठी, हे पैशासाठी करायचो मी. मग पैसे फार महत्वाचे. आपल्या आईवडिलांना एकच अपेक्षा आहे की डिग्री झाल्यानंतर पोरग नोकरीला लागलं पाहिजे. पण आज ती परिस्थिती बदलत चालली, सगळ्यांना जॉब मिळत नाहीये. पण सगळ्यांना जर जॉब मिळायचा असेल तर वेगवेगळ्या याच्यात हातपाय मारा, तर ती मिळेल. ते मिळवायचं, 1 वर्ष काम, त्याचा अनुभव घ्यायचा, 6 महिने 1 वर्ष 2 वर्ष अनुभव घ्यायचा, आणि मग नंतर तुम्ही त्याचा विचार करा. आणि ह्या 1-2 वर्षामध्ये ज्या बेसिक गोष्टी आहेत, ते फाउंडेशन आहे, गणित, बुद्धिमत्ता, GK, हे सगळं हळूहळू चालू ठेवायचं. दर शनिवार रविवार, म्हणजे तुम्ही रविवारी लायब्ररीत असलेच पाहिजे. संध्याकाळी तुमचा घराचा उंबरडा ओलांडायच्या आज तुमच्या डोक्यात दरवाजावर लिहूनच ठेवायचं की माझं टार्गेट काय आहे, माझं ध्येय काय आहे. आत आल्याच्या नंतर सगळं विसरायचं, कंपनीतलं, कॉलेजमधलं,
मेडिकल मधलं जे काय दिवसभरात जे काय काय पण झालेलं असेल ते सगळं बाहेरच ठेवून द्यायचं, आपल्या पुस्तकावरती काम करायचं, आपल्या अभ्यासावरती काम करायचं. एवढं जरी केलं ना तुम्ही तर होतंय. हे काय युपीएससी नाहीये, ह्या सरळ सेवा परीक्षा पास होणं फार्मसीच्या हे काय युपीएससी नाहीये की तुम्हाला फुल डे तयारी करायची. हा, तुम्हाला जर युपीएससी एमपीएससी क्षेत्रामध्ये जायचं असेल, अधिकारी व्हायचं असेल, तर मग तुम्ही हे करू शकता. पण आधी स्वतःचा आर्थिक स्रोत एकदा फायनल करून घ्या, आधी फाउंडेशन तुमचं पूर्ण करून घ्या. कारण काय होतं माहितीये का, एक सर्टन पिरियड येतो, एक वय वाढत जातं, एक आर्थिक आणि सामाजिक प्रेशर पण येतं, घरून प्रेशर येतंय, आणि आपल्याला स्वतःचा पण एक स्वाभिमान असतो की मी घरच्यांकडून अजून पण पैसे घेतो. ठीक आहे, तर हा स्वाभिमान ठेवून आपण ह्याचा विचार करूनच ते पाऊल उचलायचं. म्हणून आधी जॉब कसा मिळेल, व्यवसाय कसा चालू होईल, म्हणजे आर्थिक स्रोत कसा निर्माण होईल, आर्थिक स्रोत आहे का माझा, तो विचार करून एकदम व्यवस्थित बॅलन्स लाईफ ठेवून शांत. कारण डोकं शांत आहे तर स्पर्धा परीक्षेत यश आहे, डोकं शांत नाही तर यश नाही. इतर डोकं शांत लागतं, ते डोकं शांत ठेवा आणि ते तुम्हाला ते फार गरजेचं आहे. माइंड स्टॅबिलिटी फार महत्वाची आहे. आर्ट ऑफ लिव्हिंग करा, माइंड स्टॅबिलिटीसाठी यूथ लीडरशिप ट्रेनिंग प्रोग्राम करा, विपश्यना या कोर्सला जा, विपश्यना करून घ्या. मला वाटतं सर तुम्हाला विपश्यनाबद्दल सांगतील किंवा मी सुद्धा तुम्हाला सांगू शकतो, 10 दिवसाचा कोर्स असतो. कारण माइंड स्टेबल असेल तर कोणती पण एक्झाम क्रॅक करायला अवघड नाही. ठीक आहे, प्रथमेश सर लक्षात आलं सर? सर गट ब मध्ये ड्रग इन्स्पेक्टर सोडून अजून कोणत्या म्हणजे संधी आहेत आपल्याला? डीएमआर डायरेक्टर ऑफ मेडिकल एज्युकेशन अँड रिसर्च म्हणजे मी ज्या याच्यामध्ये आहे त्याच्यामध्ये गट ब मध्ये येते. फार्मसी ऑफिसर पद एक गट ब च पद असत, ते एमपीएससी पद भरलं जातं आणि त्याच्यानंतर सरळ सेवेची जी परीक्षा होते ती गट क ची होती, गट क फार्मासिस्ट. ठीक आहे, तर ते मी पास झालो ती परीक्षा, ते पद माझं आहे गट क च. आता याच्यामध्ये सिस्टीम मध्ये मला जर 3 वर्ष झाले तर मी आता क्लास 2 फार्मासिस्ट होऊ शकतो, याच्यात प्रमोशनल कॅडर आहे. ठीक आहे, आणि क्लास 2 साठी डायरेक्ट थेट परीक्षा सुद्धा आहे. आता ते 50-50% होणार आहे, म्हणजे 50% स्पर्धा परीक्षेतून आणि 50% सरळ सेवा परीक्षेतून होणार आहे. त्याच्यामुळं हे क्लास 2 चे एक पद आहे तुमच्यासाठी. त्याच्यानंतर तुम्ही फार्माच्या याच्यामध्ये पेटंट क्षेत्रामध्ये पण तुम्ही जाऊ शकता. नंतर ICMR CSIR सारख्या ठिकाणी क्लास 2 चे अनेक पद आहेत, ते तुम्ही बघा कुठली कुठली पद आहे. स्टाफ सिलेक्शन कमिशनच्या अंतर्गत आता ड्रग सॅम्पलर नावाची पोस्ट आहे, साधी पोस्ट आहे पण पगार जोरात आहे, क्लास 2 चे पगार असतो. केंद्रामध्ये कोणतं पण पद जे SSCच्या अंतर्गत येतं त्याची तयारी कायम चालू ठेवायची. ठीक आहे सर, जसं आपण म्हणाला की म्हणजे मार्गदर्शनाची गरज आहे, तर सर माझ्या बाबत एक घडलेला अनुभव असा, ESICचा आता मी पेपर भरला, फॉर्म भरलेला फार्मसीसाठी, तर सर तो फॉर्म भरला मी, तर जाहिरात संपूर्ण वाचली नव्हती आणि पेपरला म्हणजे प्रिपरेशन बऱ्यापैकी केलेलं आणि नॉन टेक्निकल साठी सर युट्यूबचा आधार घेतलेला. सर जसा पेपर दिला म्हणजे पहिला टेक्निकलचा सेशन, पहिला हाफ टेक्निकलचा पेपर होता. तर सर टेक्निकलचा पेपर म्हणजे मी 50 क्वेश्चन पैकी 42 ते 43 क्वेश्चनला म्हणजे पूर्ण शुअर होतो बाबा. आणि जसं नॉन टेक्निकल गेल्या कडे गेलो तसा पेपर जरा टफ होता, खूप म्हणजे खूप टफ होता सर. आणि मी ती जाहिरात प्रॉपर न वाचल्यामुळे आणि प्रिव्हियस इयरचा मी कट ऑफचा जो अभ्यास केलेला, तर त्यानुसार मला असं निदर्शनास आलं की 82-85 ला सिलेक्शन होऊ शकतं आपलं. तर मी असा विचार केला की म्हणजे आपले 42-43 बरोबर येतात, मग आपण नॉन टेक्निकलला पूर्ण इग्नोर करूया. आणि सर मी अक्षरशः नॉन टेक्निकलचे फक्त 7 ते 8 क्वेश्चन सोडवले. सर मला नंतर कळलं की सेपरेट 45% क्रायटेरिया म्हणजे सर, जर म्हणजे आपण बरोबर म्हणाला की जर आपल्याला म्हणजे योग्य मार्गदर्शन जर नाही मिळालं तर म्हणजे अशा गोष्टी घडू शकतात सर. त्यासाठी मी तुम्हाला पहिला प्रश्न असा विचारला सर की नॉन टेक्निकल साठी म्हणजे असे क्लासेस वगैरे कोचिंग वगैरे असले तर सांगा. सांगितलं ना, गणित बुद्धिमत्ता चांगलं करा, इंग्लिशची वोकॅब्युलरी आणि न्यूज पेपर तर रोज वाचत जा, इंग्लिश न्यूज पेपर. आणि काय होतं आपण ग्रामरचं पण कसं होतं की आपण ग्रामर करायला जातो पण ती सगळेच फॉर्म्युले लक्षात राहत नाही. आणि परीक्षेमध्ये साधं सिम्पल जनरल इंग्लिश विचारलेलं असतं, ती तुम्ही दररोज जर इंग्लिश वाचलं ना न्यूज पेपर वगैरे जर चांगलं तर त्याच्यातनं पण सुद्धा तुमची वोकॅब्युलरी चांगली होऊ शकते. नंतर युट्यूबला SSCचे स्टाफ सिलेक्शन बँकिंगचे ते काय करतात, द हिंदू किंवा एखाद्या न्यूज पेपरचं वोकॅब्युलरी सेशन असतात त्यांचे दररोज,
दररोज 10-20 शब्द घेतात ते, म्हणजे ते दररोज बघायचे. जितकी जास्त तुम्ही व्होकॅब्युलरी बिल्डअप कराल तेवढं तुमचं इंग्लिश कम्युनिकेशन पण वाढते, नॉलेज पण वाढते, आणि काय करेक्ट आणि काय चुकीचं हे पण कळतं. त्यामुळे जनरली इंग्लिश खूप चांगलं करा तुमचं. आणि मराठी काय आउट ऑफ मार्क पडतात, मोरावाळ आंबे नावाचं पुस्तक आहे ते आउट ऑफ करायचं, मोरावाळ आंबे किंवा बाळासाहेब शिंदे दोन्ही पैकी कुठलं पण करायचं. व्होकॅब्युलरी पार्ट सगळ्यात इम्पॉर्टंट आहे इंग्लिशचा आणि मराठीचा सुद्धा. आयडियम फ्रेजेस असतील, व्होकॅब्युलरी सिमिलर वर्ड असतील, अपोजिट मिनिंग असतील सगळे, ठीक आहे, वन वर्ड सबस्टिट्यूशन असतील, ते खूप चांगले करायचे. पुस्तक पहिले पुस्तक घ्या, पुस्तकानुसार करा, आणि ते टॉपिक समजला नाही तर तो युट्यूबला बघा, ठीक आहे. सो एज क्रायटेरिया जो आहे ना सेंट्रल गव्हर्नमेंटला, तो 25 to 27 मग त्याच्यावरती सीजीएचएसला आहे मॅडम, सीजीएचएस साठी आहे. त्याची सुद्धा आम्ही मागणी करतोय, त्याची सुद्धा आम्ही कॅम्पेन सुरू केले की सीजीएचएसला वयाची मर्यादा वाढवण्यात यावी. आणि सिलेबस जो आहे स्टाफ सिलेक्शन कमिशनला काय होतं की सीएससी सीजीएचएसचं परीक्षा ही पूर्ण नॉन टेक्निकलचे सिलेबस आहे, त्यामुळे त्यांनी आपल्यावर अन्याय केलाय. म्हणून मी त्याची मागणी जोर लावून धरली आहे, शुक्रवारीच कॅम्पेन चालू केलंय, सोमवारी पण करतोय की ते बदलायला 100% लावणार. त्याच्यात फार्मसीचा सिलेबस आला पाहिजे, कारण फार्माचा पेपर आणि त्याच्यात सिलेबस आपला नाही, म्हणजे ते अन्याय झाल्यासारखंच आहे आपल्यावर. तर हे हा तर त्याची सुद्धा मागणी करतोय. तुम्ही एकच विषय धरून चालू नका. बघा मॅडम, आता ESISचा पेपर येणार आहे, ठीक आहे. तुमचं डिप्लोमा झालंय की डिग्री झालंय? माझा डिप्लोमा झालाय, आता बी फार्मसी प्रॅक्टिसला आपल्या कॉलेजला. कोणत्या इयरला? फर्स्ट इयरला, फर्स्ट बॅच. फर्स्ट इयरला, ओके ओके, छान. तर हे तुम्हाला त्याचा बी फार्म प्रॅक्टिसचा 100% फायदा होईल. ESISला च्या व्हॅकन्सी येत आहेत, महानगरपालिकेच्या पण जाहिराती येणार आहेत आता, हे लक्षात घ्या. त्याच्यानंतर रेल्वेच्या खूप सगळ्यात भारी जॉब आहे, 65-70 हजार रुपये पेमेंटची स्टार्टिंग असते रेल्वे सेंट्रल गव्हर्नमेंट मध्ये. तर ती पण तुम्ही त्याची तयारी आतापासून चालू करा. सीजीएचएसचा जरी असलं 25 वयाची लिमिट, तर ती वाढवतोय आपण, ठीक आहे. त्यामुळं थोडंसं ते जर झालं तुमच्या नशिबानं तर ते होऊन जाईल 4-6 महिने, तर त्याला पण संधी मिळेल. आणि अजून कारागृहाची कालच जाहिरात संपली 25 तारखेला, ती जाहिरातीची तारीख वाढवायला लावली मी, सगळं करायला लावलं. त्या मॅडमशी अक्षरशः भांडलो, तारीख वाढवून घेतली पोरांसाठी. डिग्रीच्या पोरांना फॉर्म भरतात ना, ती फॉर्मही भरायला सुरू, म्हणजे अनुभवाची अट होती ती काढायला लावली. तिथं ते स्टार मार्क होता तो काढायला लावला. इथून येणाऱ्या परीक्षा कुठली पण असू दे, पॅनिक होऊ नका. काही परीक्षांचा क्रायटेरिया निगेटिव्ह पण असू शकतो आपल्या, आणि काहींचं पॉझिटिव्ह पण असू शकतो. पण शक्यतो ज्या ज्या ठिकाणी तुम्ही अप्लिकेशन करू शकता, आणि इतर पण स्पर्धा परीक्षा द्या, कंबाईन असेल, गटब असेल, आतापासून तुम्ही टायपिंग करून घ्या. कॉलेज चालू असताना तुम्ही टायपिंग करून घ्या ना, काय प्रॉब्लेम आहे? एक्सेल शिकून घ्या, टायपिंग शिकून घ्या, तुम्हाला काहीच अडचण नाही ना. ही टायपिंगची सर्टिफिकेट जर तुमच्याकडे असेल तर ते तुम्हाला क्लर्क म्हणून मंत्रालयामध्ये कुठल्याही डिपार्टमेंटमध्ये ऍप्लिकेशन तुम्ही करू शकता, एमपीएससीची परीक्षा देऊ शकता. किती जागा होत्या? 7,500 जागा होत्या. 7,500 क्लर्क भरणार आहेत. हर घर क्लर्क योजना आहे शासनाची. त्यामुळं हे आणि मग अशा संधी काय होतं की आपले फार्मासिस्ट मुलं मंत्रालयात नसल्यामुळं, मंत्रालय असिस्टंट होत नसल्यामुळं, तिथं अधिकारी नसल्यामुळं, क्लर्क नसल्यामुळं आपला विषय तिथे गेला की तो बरोबर ती डॉक्टर लोक सचिव लोक असतात ते बाहेर टाकतात फाईल. आपली लोक असले तर आपण जोर लावू ना, आपण पण या नागरी सेवा क्षेत्रामध्ये यायला पाहिजे, कारण आपली लोकांची गरज आहे. आपण फार्म करू नका, या क्षेत्रात आपली गरज आहे, प्रशासकीय नॉलेज असणारी गरज आहे खूप. त्यामुळं त्या पद्धतीनं तयारी करा. आणखी सर, क्लिनिकल फार्मासिस्ट मध्ये गव्हर्नमेंटला काही रोल आहे का हो आपल्या इथे? आहे. प्रायव्हेट मध्ये शासनानं डायरेक्ट जीआर काढलंय, पीसीएनं आदेश दिलेले आहेत. फक्त राज्य शासनाकडे तो प्रस्ताव थोडासा प्रलंबित आहे. तुम्हाला क्लास 2 गॅजेटेड ऍफिसरचा रोल मिळणार आहे फार्मडीवाल्यांना, तर तो प्रस्ताव प्रलंबित आहे. त्या प्रस्तावाकडे बघू आपण 1-2-4 महिन्यात. त्याच्याकडे पण जून जुलै नंतर त्याच्या मागे लागूया. या सगळ्यांना एकत्र घेतल्याशिवाय जमत नाही. एमएसपीसी पीसीआय जेव्हा शासनावरती दबाव होईल, सगळ्या प्रिन्सिपल युनियनने पण एक जर आपण केलं ना सरजी, तुम्हाला माहिती असेल यातलं, कोरे साहेबां थ्रू विधानसभेत जर प्रश्न विचारला तर बरं होईल सर. नाही, मला टेक्स्ट करा साहेबांची कुठे मदत लागणार आहे ना. हो हो, इव्हन मिनिस्टर ऑफ हायर एज्युकेशन किंवा फडणवीस साहेबांची, हो, ते कुठे आपल्याला मदत लागणार आहे, मला टेक्स्ट करा, आपण करून घेऊया. होय सर, होय सर, येस सर.
एक सर्वांना विनंती आहे, फीडबॅक लिंक शेअर केलेली आहे, ती कृपया सबमिट करावी. आणि ज्यांनी कोणाला प्रश्न विचारायचे असतील तर ते व्हिडिओ मोड ऑड करून आपण प्रश्न विचारावेत. बरोबर, पोस्ट करतो सर एकाच मिनिट. माझ्या कॉलेजचे इथं हॉस्पिटलचे सिनियर आहेत श्री सूर्यवंशी सर, ते माझ्या सोबतच बसलेले. त्यांना सिनियर आहेत, फार्मासिस्ट आहेत ते गव्हर्नमेंट, आणि आपल्या तिथं सीपीआर हॉस्पिटलला पण त्यांनी एक 20-21 वर्षांची सेवा दिली. ते 2 मिनिटं त्यांना बोलायचं इच्छा आहे. यस, सुट्टी नाही तुम्हाला? आज सुट्टी आहे सर, पण ओपीडी एक फार्मासिस्ट लागतो मला. मग सर होते माझ्या. नमस्ते सर. नमस्ते. नमस्कार सर. नमस्कार सर. बोला सर. नमस्कार. बोला बोला सर. मी फार्मासिस्ट दीपक सूर्यवंशी. माझं मूळ गाव मलकापूर, म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यातच आहे. अरे. आणि मी 1999 जॉईन झालो शासकीय सेवेत. त्यावेळी सुद्धा आमच्या म्हणजे प्रादेशिक दुय्यम सेवा निवड मंडळाच्या परीक्षा असायच्या. आता जसे तुमच्या सीईटी असतात त्याप्रमाणे त्यावेळी प्रादेशिक दुय्यम सेवा निवड मंडळाच्या परीक्षा या क्लास 3 पोस्टिंग साठी असायच्या. आता जशा एमपीसीच्या वगैरे क्लास 2 आणि ह्याच्यासाठी असतात युपीसीच्या क्लास 1 तशा त्या क्लास 3 मध्ये, मग त्याच्यामध्ये आपल्या फार्मसीच्या पोस्टिंग मध्ये माझं सिलेक्शन झालं होतं. आणि त्यावेळी सुद्धा मी ती परीक्षा क्रॅक झाल्यानंतरच मला इकडे म्हणजे जॉब मिळाला. तर मला सांगायचं असं होतं की या मुलांचा एक मी ओव्हरऑल आता सध्या तुमच्या ह्या ह्याच्यामध्ये बघितलं तर त्यांना शासकीय नोकरीमध्ये नेमकं काय असते हे ठाऊक नाही आहे. तर त्याच्यासाठी 2 मिनिटं मला फक्त शासकीय नोकरीमध्ये काय असतं आणि त्याचा क्रायटेरिया कसा आहे हे यांना फक्त समजावून सांगायचं. वेलकम. तर नमस्कार. मी कसं आहे, बेसिकली पहिल्यांदा मी प्राथमिक आरोग्य केंद्र जे PHC मधून आपण पब्लिक हेल्थ सेंटर असतात तर तिकडे थोडे दिवस काम केलं टेम्पररी. त्यानंतर RHG असतात रुरल हॉस्पिटल जी तालुका लेवलला असतात तिथेही काम केलं थोडं. आणि त्यानंतर माझी प्रशासकीय बदली सिव्हिल हॉस्पिटलला झाली, म्हणजे आपली जिल्हा रुग्णालय जे असतात तिथं. आणि नंतर काय झालं, जिल्हा रुग्णालय ज्यावेळी मेडिकल कॉलेज करायचं ठरलं, जे मान्य दिग्विजय खानविलकर साहेब आपले कोल्हापूरचे, त्यांनी गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज आपल्या कोल्हापूरला आणलं, तेव्हा मग आमचं CPR हॉस्पिटल जे आहे ते जिल्हा रुग्णालय होतं, सामान्य रुग्णालय. मग ते मेडिकल कॉलेजला एक अटॅच हॉस्पिटल लागतं कंपल्सरी, तर ते दाखवून त्यांनी आपल्या मेडिकल कॉलेजची सँक्शन घेतली. तर त्यावेळी आम्हाला त्यांनी विलिंगनेस विचारला होता की बाबा तुम्ही मेडिकल कॉलेजला येणार, DMER येणार की DHS कडे राहणार. तर त्याप्रमाणे आम्ही इकडे आम्ही आमचा हे दिला आणि त्याप्रमाणे आम्ही आता मेडिकल कॉलेजला सध्या आहोत. तर सांगायचं तात्पर्य असं की या मुलांना फक्त एकच सांगायचं आहे मला की प्राथमिक आरोग्य केंद्र ही शासनाची पहिली पायरी आहे आरोग्य सेवेच्या सेवेसाठी. त्यानंतर सेकंडरी स्टेज जी येते ती तालुका लेवलची ही ग्रामीण रुग्णालय असतात. आणि त्यानंतर जे तिसरं जे मूळ असतं ते सामान्य रुग्णालय की जिथं जिल्हा लेवलचं हॉस्पिटल असतं. आणि त्याच्यानंतर हे मेडिकल कॉलेज असतात. म्हणजे शासनामध्ये 4 प्रकारच्या सेवा ह्या 4 प्रकारे दिल्या जातात. आता पहिल्यांदा जी प्राथमिक आरोग्य केंद्र सेवेची सेवा असते ती ही नॅशनल प्रोग्रामची असते, म्हणजे नॅशनलचे प्रोग्राम्स असतात, म्हणजे उदाहरणार्थ मातामाल संगोपन केंद्र किंवा पल्स पोलिओचे वगैरे जे प्रोग्राम्स असतात, वॅक्सिनेशनचे वगैरे, नॅशनल हेल्थ मिशन, ह्यासारखे जे प्रोग्राम्स असतात शासनाचे ते त्यांनी हे करायचे असतात. त्याच्यानंतर सेकंडरी स्टेजची जी ट्रीटमेंट असते ही तालुका लेवलला दिली जाते. उदाहरणार्थ स्नेक बाईटचं पेशंट आलं, डॉग बाईटचं पेशंट आलं, एखादं व्हायरल फिवरचं पेशंट आलं, तर त्याच्यासाठी जी काय प्रायमरी ट्रीटमेंट किंवा सेकंडरी ट्रीटमेंट दिली जाते ऍडमिशनची प्रायमरी ट्रीटमेंट ही तालुका लेवलला होते. आणि त्यानंतर मग पुन्हा जर मोठी सर्जरी द्यायची आहे, मेजर सर्जरी, मायनर सर्जरी करायची आहे किंवा पेशंटला जरा त्या 4-5 लेवलला ट्रीटमेंट मिळून सुद्धा त्याचा रिझल्ट येत नसेल तर त्याला जिल्हा रुग्णालयाला वर्ग केलं जातं किंवा तिकडे त्याला पाठवलं जातं. आणि ज्यावेळी मोठे ऑपरेशन्स जे असतात, मेजर ऑपरेट जे आपले हर्ट ऑपरेशन्स असतील किंवा न्यूरोचे असतील किंवा मोठे मेजर ऑपरेट असतील, तर त्याच्यासाठी जी मोठी संस्था असते ती आपली DMERची असते की जिथे मोठे प्राध्यापक सर्जन की ज्यांचा 15-20 वर्षाचा सर्जरीचा मेडिसिनचा अनुभव असतो ते ऑपरेट करू शकतात. अशा ह्या गव्हर्नमेंटच्या क्रायटेरिया असल्यामुळं इथं जी काय सेवा दिली जाते ती त्या प्रमाणात दिली जाते. आणि त्या प्रमाणातच तुमच्या ह्या परीक्षा होतात ना,
त्या प्रमाणातच त्या परीक्षेची प्रश्नावली ही तुमच्या परीक्षेला येते, हे मला महत्वाचं सांगायचं आहे. आता पीएससी लेवलला समजा मेजर सर्जरीचा जर समजा एखादा ड्रग सांगितला तर तो पीएससी वाल्याला नाही कळणार. आता प्राथमिक आरोग्य केंद्राचा विशेष असा आहे की त्यांनी आता उदाहरण एखादी मास कॅज्युलिटी आली किंवा एखाद्या ठिकाणी इपिडेमिक आलं, एक साथ रोग आला, तापाची साथ आली किंवा एखादी ह्याची लूज मोशनची वगैरे एखादी पाण्यामुळे वॉटर पोल्युशनमुळे समजा एखादी साथ आली तर त्याचं ट्रीटमेंट देऊन त्यांनी यांना इकडे रेफर करायचं आहे. त्यामुळे ह्या मुलांनी आपण परीक्षा कोणत्या ह्याच्या लेवलची देतोय त्याच्या अनुषंगानं अभ्यास केला पाहिजे. आज प्राथमिक आरोग्य केंद्राची जर समजा तुम्हाला परीक्षा असेल, जिल्हा परिषदेची जर समजा असेल, तर त्याला तुम्हाला डीएमआरचे जे काही मोठे मोठे हे असतात त्याची काही एवढी जास्त आवश्यकता नसते आणि त्याप्रमाणेच तुमचा अभ्यासक्रम आणि तुमच्या परीक्षेचा अभ्यासक्रम जो ठरला आहे तो त्या प्रमाणात असतो. आणि दुसरी गोष्ट अशी, तुम्ही म्हणताना की बाबा 100 मार्क्स असतील किंवा 100 प्रश्न असतील आणि 200 मार्काची परीक्षा असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही जनरल नॉलेज म्हणजे टेक्निकलपेक्षा नॉन टेक्निकलला काय जास्त व्हॅल्यू देत आहे, तर त्याचं कसं असतं, जेव्हा आपण प्रशासनामध्ये येतो तेव्हा आपल्या प्रशासनामधलं हे जनरल लेवलचं माहिती सुद्धा असणं गरजेचं असतं. आता उदाहरणार्थ मला समजा मी प्राथमिक आरोग्य केंद्रात काम करतोय आणि मला एक 5-25 औषधांची आवश्यकता आहे, तर त्या औषधांची मागणी कशी करायची, किती लागतात, कोणाच्या नावावर ते पत्र करायचं आणि कुठे जायचं, कुठे भेटायचं, कोणाला म्हणजे ते कसं आहे, गव्हर्नमेंटमध्ये एक प्रोटोकॉल असतो प्रत्येकाला म्हणजे अगदी क्लासवरपासून सुपर क्लासवर ऑफिसरपर्यंत जो प्रोटोकॉल दिला असतो तो पाळावा लागतो. तो शासकीयदृष्ट्या प्रशासनात पण लेखी स्वरूपात आणि तोंडी स्वरूपात असा दोन्ही प्रकारे पाळावा लागतो. आणि प्रत्येक वेळी कसं असते की आपलं कसं शासन चालताना हे नुसत्या अध्यक्ष यांना चालत नाही, लोकशाहीचं आहे, त्यामुळे इथे पदाधिकारी आणि प्रशासकीय अधिकारी असे दोन भाग असतात. त्यामुळे पदाधिकाऱ्यांना देताना प्रोटोकॉल आणि प्रशासनातल्या अधिकाऱ्यांना देताना प्रोटोकॉल हे सगळं माहीत असावं लागतं. त्यामुळे आता उद्या आता मंत्री लेवलला समजा एखादं तुम्हाला पत्र लिहायचं असेल तर माननीय महोदय अशा शब्दाचे वापर केले जातात, किंवा प्रशासनामध्ये समजा अधिकाऱ्यांना जर आपल्याला करायचं असेल तर त्यांनाही माननीय महोदया महोदय आपण प्रत्येक ठिकाणी महोदयच लिहितो. पण समजा एखादी व्यक्ती तिथं आता सिव्हिल सर्जन समजा आमच्याकडे लेडी असतील तर त्यांना महोदया म्हणून द्यावं लागतं, महोदय आपण प्रत्येक ठिकाणी काय करतो महोदयच येतो. म्हणजे ह्या जनरल गोष्टीसाठी सुद्धा आपल्याला जनरल ज्ञान असणं गरजेचं आहे. आपले अधिकारी पदाधिकारी सुद्धा कुठले कुठले असतात, आपले मंत्री असतात ते कुठले, ऍक्च्युली आपल्या आपल्या विभागाचे मूळ जे असतात त्यांना पहिला फर्स्ट प्रेफरन्स दिला जातो. तुम्ही डायरेक्ट मुख्यमंत्र्यांना किंवा एखाद्या ह्यांना मंत्र्यांना एखादं पत्र लिहू शकत नाही, त्याच्यासाठी तो प्रोटोकॉल असतो. म्हणून आपल्याला प्रशासनामध्ये पदाधिकारी कोणकोण असतात, त्याची प्रक्रिया कशी आहे, त्याची हे कशी आहे आणि प्रशासनामध्ये कशी आहे ह्याच्यासाठी ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करूनच तुमची प्रश्नपत्रिका ही तयार केली जाते आणि मगच तुम्हाला ती केली जाते. म्हणून त्याच्यामध्ये हा अंतर्भाव केलेला आहे की टेक्निकलमध्ये किती विचारावं, परत जनरल नॉलेज किती विचारावं, प्रशासनातले मराठी भाषा, इंग्रजी भाषा, हिंदी भाषा ही किती असावी, का तर पत्र लिहिताना ह्या तिन्ही भाषेतूनच आपल्याला कन्व्हर्सेशन करावं लागतं. आणि आपल्याकडे कसं आहे, आपण मधले आपण दुवा आहोत. फार्मासिस्ट हा प्रशासनातला आणि टेक्निकल मधला दुवा आहे. कारण कसं आहे की प्रशासनामध्ये डॉक्टर हा पूर्ण टेक्निकल माणूस असतो. ही व्यक्ती जी डॉक्टर असते ही पूर्ण टेक्निकल व्यक्ती असते आणि प्रशासनात चालवणारा हा प्रशासकीय अधिकारी किंवा अधीक्षक लेवलची माणसं असतात की जे पतपुरवठा करतात या टेक्निकल मॅनेजमेंटसाठी, तर त्यांचं हे प्रशासनातलं ज्ञान या दोन्हीचा दुवास अंतर्भूत करून मग प्रशासनामध्ये फार्मासिस्ट हा काम करत असतो. बरोबर. आता उदाहरणार्थ एखाद्या औषधाची किंमत किती आहे आणि त्या औषधाची गरज किती आहे ह्याचं नियोजन करणारा हा मध्यस्थी, हा मध्य दुवा म्हणजे फार्मासिस्ट. म्हणजे किती महत्वाचं आहे ह्याला प्रशासनाचं पण नॉलेज किती पाहिजे आणि आपलं टेक्निकल नॉलेज किती पाहिजे ह्या गोष्टीचा हा महत्वाचा विषय आहे. त्यामुळे फार्मासिस्ट हा तुम्हाला माहितीसाठी सांगतो की हा हॉस्पिटलचा हा कणा आहे. ह्याच्याशिवाय हे हॉस्पिटलचे मॅनेजमेंट चालू शकत नाही. का तर ही कशी आहे, ही प्रक्रिया अशी आहे की डॉक्टरला औषधाचं पूर्ण नॉलेज नसतं, पूर्ण 100% असं नाही असतं, पण त्याला पहिला महत्वाचं म्हणजे त्याच्या शरीराचं जे नॉलेज असतं म्हणजे आपण ॲनाटॉमी म्हणतो, ती ॲनाटॉमी ही बेसिकली डॉक्टरना पूर्ण माहीत असते.
त्यामुळे अॅनाटॉमीला अनुसरूनच औषधं देणं हे त्यांची मूळ जबाबदारी असल्यामुळं ते अॅनाटॉमीच्या अगेन्स्ट लागणारी औषधं असतात ती देत असतात. आणि प्रशासनामध्ये औषध निर्माता हा औषधाच्या बाबतीत त्याला फक्त पूर्ण नॉलेज असतं. त्याच्या औषधाच्या आढळपासून ते त्याच्या औषधाच्या किंमतीपर्यंत हे सगळं नॉलेज असतं, हे सगळं फार्मासिस्टला माहीत असतं. पण डॉक्टरला एवढंही नाही, त्याला महत्त्वाचा विषय कसा असतो की त्याला इन्फेक्शन कोणत्या प्रकारचं आहे, त्याची शारीरिक रचना कशी आहे आणि त्याप्रमाणे त्याला कोणतं ट्रीटमेंट दिलं पाहिजे ह्याचं डिसिजन हे डॉक्टर घेत असल्यामुळे डॉक्टर हा ह्याचा मूळच आहे, बेसिकच आहे. आणि त्याच्याबरोबर पॅरलली आपण त्यांना असिस्ट म्हणून काम करायचं आहे. असिस्ट म्हणून काय, असिस्टंट म्हणजे अगदीच काय आपण हे नाही आहे, आपण त्याच्या बरोबरीनेच काम करायचं आहे. त्यांनी फक्त आपल्याला डायग्नोसिस करून द्यायचं आहे, त्याच्यानंतर ट्रीटमेंटचा हा भाग हा बऱ्यापैकी फार्मासिस्टच असतो. ट्रीटमेंट देताना सुद्धा एखादा औषध देताना त्याचं अनुपान, त्या मुलांना अनुपान पण माहीत नसेल, आपल्याला फक्त एकच माहिती आहे गोळी घ्यायची कशाबरोबर, पाण्याबरोबर, असं नसतं. औषध घेताना सुद्धा त्याचं अनुपान सुद्धा कोणत्या प्रकारे कसं घ्यावं हे सांगण्याची जबाबदारी ही फार्मासिस्टची आहे. आणि फार्मासिस्ट हा ऍक्च्युली नुसता फार्मासिस्ट म्हणून औषध निर्माता म्हणून काम करत नाही, तर तो एक काउन्सिलर म्हणून पण काम करतो. आणि त्याची समुपदेशक त्याला की 50% काम हे समुपदेशनाचं करायचं आहे आणि 50% हे तुम्ही औषधाची ट्रीटमेंट द्यायची आहे. आणि ती कशी द्यायची आहे, इट इज अ ऑर्डर गिव्हन बाय अ मेडिकल रजिस्टर्ड मेडिकल प्रॅक्टिशनर. म्हणजे रजिस्टर्ड मेडिकल प्रॅक्टिशनर जो असतो त्यानं दिलेली आदरातिथ्याची जी ऑर्डर आहे, आदेश आहे, ती आदरातिथ्याचा आदेश असतो. तो असा ऑर्डर म्हणजे डायरेक्ट असा एखाद्या ह्यानं दिलेला नसतो. त्यामुळे प्रिस्क्रिप्शन मध्ये आपण जे आर एक्स आर जे जे लिहितो ना, त्याचं कारणच असं आहे की त्याने इट इज अ रिस्पेक्ट रिस्पेक्टली गिवन अ ऑर्डर बाय अ रजिस्टर्ड मेडिकल प्रॅक्टिशनर टू अ फार्मासिस्ट. म्हणजे तू बाबा मला ह्या रुग्णाला अशाशा प्रकारचं डायग्नोसिस झालेलं आहे, अशाशा प्रकारचं निदान झालेलं आहे आणि त्या निदानावर अशा प्रकारची औषधाची रचना करून तू आम्हाला हे औषधोपचार दे आमच्या रुग्णाला, ही एक प्रकारची विनंती वजा ती आदेश असतात. त्यामुळे तुम्ही हे असं गैरसमज करू नका की फार्मासिस्ट आणि डॉक्टर आपल्याला डिग्रेड करतात, असं नसतं. जे खरोखर विज्ञान ज्ञानी आणि खरोखर जे सर्जन लोकांचे किंवा अनुभवी जे डॉक्टर्स असतात ना, ते कधीही फार्मासिस्टला डिग्रेडेड करत नाहीत, उलट ते आपल्या बरोबरीनं त्यांना घेतात, त्यांचा सल्ला घेतात आणि मग त्याप्रमाणे त्यांनी त्यांचं नियोजन ठेवलं असतं. आणि ह्या ज्या गोष्टी असतात ना, ह्या वरच्या लेवलला जिथं मोठे मोठे ऑपरेशन्स होतात, म्हणजे उदाहरणार्थ मेडिकल DMARला सिव्हिल हॉस्पिटलला, तिथं ही मॅनेजमेंट चालते. आता प्राथमिक आरोग्य यंत्रणा कसं होतं की तिथं त्याचा जॉबच लिमिटेड आहे, त्याच्याकडे येणारा औषधाचा पुरवठाच लिमिटेड आहे, त्यामुळे त्याला वरचं ज्ञान असणं हे एवढं काय गरजेचं नसतं. त्यामुळे समजून घ्या, तुम्ही अभ्यास करताना एक महत्त्वाचा विषय आहे, अभ्यास करताना कोणत्या ह्याचा अभ्यास करताय त्याच्यावर तुम्ही डिपेंडेड आहात. तुम्ही कसं आहे, अगदी तुम्ही बी फॉर्म झालात, एम फॉर्म झालात, PhD झालात, पण तुम्हाला बेसिक लेवलची जर समजा ती पोस्ट असेल फार्मासिस्ट म्हणून, उदाहरणार्थ PSC पोस्ट असेल, तर तिथं तुमचं हायर लेवलचं नॉलेज हे तिथं विचारलं जात नाही. त्याचं कारण कसं असते की ते विचारायची आवश्यकता नसते, त्याला लिमिटेशन्स असतात, त्याच्यानंतर त्याला ट्रीटमेंट द्यायची मुभाच नसते. त्यामुळे प्राथमिक आरोग्य केंद्राला देताना पदंसुद्धा लिमिटेडच दिल्याची असणार, 1 ते 2 पदं दिले. तशी ह्याला आपण ग्रामीण भागात बघितलं तर तिथे 4 ते 5 पदं दिलेली असतात. त्याच्यामध्ये एक इन्चार्ज असतो, पूर्ण तर एक सिनियर असतो, एक ज्युनियर असतो आणि एक डिस्पेन्सिंगला असतो, एक मेडिकल स्टोअरला इन्चार्ज असतो. का तर तिथे मेडिकल स्टोअर हे वेगळं असतं आणि डिस्पेन्सिंग वेगळं असतं. प्राथमिक आरोग्य केंद्रा हे दोन्ही एकत्र असतात आणि एका माणसाकडे असतात. आणि जिल्हा लेवलला कसं असतं, जिल्हा लेवलचं स्टोअरच मोठं असतं, तिथं प्रत्येकाचं वेगळं असतं. तिथं सुद्धा कसं आहे, तिथं सेक्शन्स असतात, एक इंजेक्शन सेक्शन असतं, एक टॅबलेट सेक्शन असतं, एक IV ऑर्डरचं सेक्शन असतं आणि त्यांचं पर्चेसिंग करणार एक वेगळं डिव्हिजन असतं. अशाप्रमाणे त्याचं नियोजन असतं आणि त्या डिव्हिजनप्रमाणे त्यांच्या क्रायटेरियाप्रमाणे त्यांच्या जबाबदाऱ्या आणि त्या जबाबदाऱ्याप्रमाणे त्यांचं स्टेटस आणि त्यांचं असणारं पगाराची किंवा त्याच्यात ह्याची हे क्रायटेरिया ठेवलेलं असतो. म्हणूनच आता काय केलंय, आजपर्यंत फार्मासिस्टला थोडंसं दुर्लक्षितच केलेलं आहे हे मला मान्य आहे, पण तरीसुद्धा आता ह्याच्या पुढे जेव्हा वरच्या लेवलला जिल्हा लेवलला आता आपल्या असोसिएशनचा म्हणा किंवा फार्मासिस्ट लोकांचं म्हणा, एक आता सध्या नियोजन आहे की आपल्याकडे Class 3 पासून Class 2 आणि Class 1 सुद्धा पद निर्माण करायचं. Class 1 पद Class 1 सुद्धा संचालक सुद्धा संचालक लेवलला, उदाहरणार्थ आता आपल्या DMARला मुंबई लेवलला जी काय आमची सहसंचालक पद संचालकाची पद आहे तिथे सुद्धा एक फार्मासिस्टचं वेगळं पद Class 1 रुपयाचं हे सुद्धा, की जेणेकरून Class 3 माणूस सुद्धा Class 2 आणि Class 2 माणूस सुद्धा Class 1 होऊ शकेल अशा प्रकारचं क्रायटेरिया हे आपण करायचं. हे थोडंसं आता हे कसं आहे, थोडंसं ह्या तुम्ही लोकांनी जर तसं पुढे आलात
आणि ते जर करायचं ठरवलं आणि तुम्ही तुमचं बेसिक क्वालिफिकेशन आणि तुमचं नॉलेज हे त्या लेवलचं असायला पाहिजे. मात्र कसं असतं आय एस अधिकाऱ्यांना तेवढे लिमिटेशन असतात वेळेचं आणि बाकीचं बंधन असतं, त्यामुळे तुम्हाला ती सारखी वेळ देऊ शकत नाही. मग तिथं तुम्हाला जाताना देणारा जो डाटा आहे तो तुमचा परिपूर्ण असायला पाहिजे आणि तुम्ही त्या लेवलचे क्वालिफाईड असायला पाहिजे, त्या लेवलची तुमची मॅच्युरिटी असायला पाहिजे, त्यांना समजून सांगण्यासाठी तुम्हाला ह्या गोष्टी समजल्या पाहिजे, तर ते तुम्हाला तिथे कुठेतरी वेळ देतील किंवा तुमच्या ह्याला किंमत देतील. नाहीतर कसं होते असं अलगत गेलाय असोसिएशन म्हणून आहे 100 लोक घेऊन गेलाय आणि लगेच तिथे आयएएस अधिकाऱ्यांना भेटलाय आणि त्यांनी लगेच तुम्हाला सँक्शन दिले असं कधीही शासनात होत नाही. दुसरी गोष्ट शासनामध्ये जे पगार प्रणाली असते त्याच्यामध्ये हे बजेट मॅनेजमेंट असतं. जो वर्षाचा एक रुपया येतो त्या रुपयामध्ये तुमच्या बजेटमध्ये तुमच्या पदासाठी किती रुपये राखून ठेवलेले आहेत मागच्या वर्षी तेवढेच तिथं ते गणित हे पुढच्या वर्षाच्या बजेटमध्ये असतं. त्यामुळे तिथं देताना तुम्हाला पगार हा मागच्या बजेटप्रमाणे पुढच्या ह्याच्याप्रमाणे दिला जातो. त्यामुळे तुम्ही असं म्हटला ना की वा चार पदं आहेत आणि आता दोनच का भरलेत आणि दोन अजून का वेकंट ठेवलेत, तसं नसतं. शेवटी कसं आहे महिन्यानंतर ज्यावेळी 31वा दिवस येतो तेव्हा तुम्हाला पगार हा देणं शासनाची नैतिक जबाबदारी आहे आणि ते द्यावंच लागतं आणि त्या जबाबदारीची जर समजा नियोजन झालं असेल तरच ते देऊ शकतील ना. बरोबर. नाहीतर तुम्ही चार पदं आहेत आणि चार पदं भरलेत आणि चार पदांचं समजा पगार पाण्याचं जर नियोजन झालं नसेल तर मग उद्या तुम्ही कोर्टात जाणार, प्रशासनाला काही उपयोग होणार नाही. म्हणून प्रशासनानं ज्यावेळी बजेट मॅनेजमेंट प्रमाणे ही पदं भरती काढली जाते तेव्हाच ती सरळ सेवा पदं भरती होते आणि मगच ती शासनामध्ये टिकून राहते. आता एक फार्मासिस्ट समजा लागला तर तो कमीत कमी 30 ते 35 वर्ष सेवा शास्त्राला देतो आणि 35 वर्ष म्हणजे जवळजवळ नाही म्हणते 60 ते 75% हे आपला पूर्ण आयुष्य आपण तो त्याला देतो. म्हणून शासनानं आपल्या पश्चात की त्याच्या रिटायरमेंट नंतर त्याला एक निवृत्ती वेतनाची सेवा आणि त्याच्यानंतर त्याच्या घरात असणारी 5 मंडळीमध्ये त्याची नैतिक जी सहचारिणी असते अर्धांगिनी असते तिची सुद्धा तिची नैतिक जबाबदारी असते आणि त्या जबाबदारी म्हणून तिला फॅमिली पेन्शन देणं ही क्रायटेरिया पहिल्या जुन्या पद्धतीत होती आणि ह्या पद्धतीसाठीच ही पूर्ण कंटिन्यू होण्यासाठीच आमचे सगळ्यांचे प्रयत्न आहे. आता नवीन भरती सुद्धा येताना ही जुन्या पद्धतीची जी काही निवृत्ती वेतन सेवा आहे ती सुद्धा लागू करण्याचा आमचा सगळ्यांचा मानस आहे. तेव्हा तुम्ही ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून अभ्यास करा आणि त्याप्रमाणे त्या परीक्षेचा अभ्यास तुम्ही केलात तर तुम्ही नक्की यश संपादन करा. एवढ्यासाठीच म्हटलं, बाकी काही आपला बरा अमूल्य वेळ घेतला त्याबद्दल माझी मी दिलगिरी व्यक्त करतो. मला थोडस वाटलं म्हणून मी तुमच्या याच्यामध्ये सहकार्य झालो, तुम्ही मला जो वेळ दिला याबद्दल आभारी आहे सर. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. धन्यवाद सर. मला वाटणं हे आमच्यासाठी खूप महत्वाचं आहे. हो हो सर. यस थँक्यू सर. थँक्यू सर. आणखी कोणाला काही प्रश्न असतील तर आपण विचारू शकतो. करणार असेल आपण करणार असेल आजच्या सेशन बद्दल तर तेही बोलू शकता तुम्ही. काही प्रश्न असतील तर नक्की विचारा. सर आरआरबी चे वेकन्सी कधीपर्यंत येतील? 1 ते 2 महिन्यात येण्याची शक्यता आहे, नाहीतर मग जर मार्चच्या आधी जर नाही आले आचारसंहितेच्या तर आचारसंहितेच्या नंतर जाहिरात येईल. ओके. कुणाला अजून काही प्रश्न आहेत? तुमचं समाधान झालं का? ते इम्पॉर्टंट आहे की तुम्हाला ज्या मनातल्या ज्या गोष्टी आहेत त्या शंकेचं समाधान होणं आवश्यक आहे. ओके. थँक्यू. सर्वांना पुन्हा एकदा विनंती करतोय, चॅटबॉक्स मध्ये दिलेले फीडबॅक ची जी काही लिंक आहे त्याच्यावर आपला अभिप्राय कळवावा. आणि आता आपण या कार्यक्रमाच्या शेवटाकडे वळतोय. आभार प्रदर्शन. आज ऋषिकेश सपकाळ सरांनी आपल्या बिझी शेड्यूलमधून अगदी सरांनी सांगितल्याप्रमाणे रविवारी सुट्टी असून देखील आपल्याला हा वेळ दिला. त्यासोबत मागच्या आठवड्यामध्ये जो काही सेशन आपण शेड्यूल केलेला तब्येत बिघडल्यामुळे जो काही आजचा योगायोग साधून आला आहे, 20वा वर्धापन दिन असेल किंवा सरांचं एकूण मार्गदर्शन, निश्चितच सर्वांना ते फलदायी ठरेल. सुरेशिका सरांनी मार्गदर्शनाची सुरुवात जी काही क्रिएटिव्ह थिंकिंगपासून केली किंवा त्याच्यामध्ये त्यांचं त्यांनी केलेलं आंदोलन असेल, उभा केलेली चळवळ असेल आणि त्याचे जे काही आपल्याला फळं वेगळ्या माध्यमातून मिळत आहेत याचा फायदा निश्चितच आपले विद्यार्थी घेतील असा विश्वास व्यक्त करतो.
मार्गदर्शनामध्ये आपण जे काही पॉईंट हायलाइट केले त्याच्यामध्ये सॉफ्ट स्किलमध्ये लॉजिकल थिंकिंग, अनालिटिकल थिंकिंग असेल, किंवा फार्मा मॅगझिन्सचा वाचन करणे, किंवा एकूणच वाचन संस्कृतीवर भर देणे असेल, किंवा ड्रग्ज कंट्रोल डॉट ओ आर जी ही काही वेबसाईट याला आपण फॉलो करणं अपेक्षित आहे. मॅथमॅटिक्स फार्मसीच्या स्टुडंटना, स्पेशली फर्स्ट इयरच्या विद्यार्थ्यांना मॅथमॅटिक्सचा जो काही बव असतो त्याच्यातून ते त्याच्यापासून लांब राहण्याचा प्रयत्न करतात, ज्याचा पुढं भविष्यात त्यांना नुकसान सहन करावं लागेल, हे अवॉइड करण्यासाठी मॅथ्स कोर सब्जेक्टसोबत मॅथ्सवरही त्यांनी फोकस करणं अपेक्षित आहे. जो काही हायलाईट केला आपण मुद्दा, त्यात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद सर. अशा इंग्लिश कम्युनिकेशन एक सगळ्यात इम्पॉर्टंट, जनरल नॉलेज, करंट अफेअर्स, येस येस, परत सगळ्यात महत्वाचं म्हणजे अभ्यास करायचा अप्रोच जो आहे, फक्त परीक्षेला पेपर लिहिण्यापुरतं, पास होण्यापुरतं अप्रोच न ठेवता त्याच्यातून चांगल्या संधी भविष्यात आपण कशा निर्माण करू शकतो याचा विचार करणे असेल. सोबतच स्टाफ सिलेक्शन कमिशन किंवा इतर क्षेत्रात ज्या काही संधी उपलब्ध आहेत त्याबद्दल तुम्ही जे काय हायलाइट केलं असेल, इंटरडिसिप्लिनरी क्रोसेस, आत्ताचं जे काय ट्रेंडिंग आहे, किंवा ए आय, आपण आर्टिफिशियल इंटेलिजन्सचं युग जे काय म्हणतो त्याचं महत्त्व तुम्ही सांगितलं असेल. थोर संतांनी जे काय सांगितलेलं आहे, एक हे विश्वशी माझे घर, त्यालाच उद्देशून मी म्हणेन की आज आपण हे विश्वशी माझे मार्केट या पद्धतीनं आपण जर बघितलं तर भविष्यात निश्चितच आपल्याला चांगल्या संधी आहेत. आणि जाता जाता सूर्यवंशी सरांनी पण आपल्या फार्मसीचा रोल जो काही सांगितला त्याच्यामध्ये औषधोपचारासोबत समुपदेशनाचं महत्त्व जे काही त्यांनी सांगितलं, हे निश्चितच सर्व फार्मसीच्या आपल्या विद्यार्थ्यांना त्याचा फायदा होईल. एकूणच सेशन जो आहे तो फलदायी झाला आहे असं सांगायला मी काय म्हणजे सांगू शकतो आहे, खात्रीशीर सांगू शकतो आहे. आणि आपण दिलेला वेळ, मार्गदर्शन याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री वारणा विभाग शिक्षण मंडळाचे अध्यक्ष आमदार डॉक्टर विनरावजी कोरे सावकर साहेब असतील, किंवा शिक्षण मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष डॉक्टर विलास कारजिनी असतील, प्रिन्सिपल डॉक्टर जॉन डिसुजा, किंवा एकूणच टी के सी पी फॅमिलीकडून मी आपलं खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो. आणि भविष्यात आपल्याकडून आम्हाला असंच मार्गदर्शन मिळत राहील याची अपेक्षा व्यक्त करतो. आणि मी तर थांबतो. ऑल टाइम अवेलेबल, येस. थँक्यू थँक्यू सर. थँक्यू थँक्यू. आणि सर्वांना आपल्या फाउंडेशन डेच्या खूप खूप शुभेच्छा. थँक्यू सर. थँक्यू सर्वांना. सर्व पार्टिसिपंटना एक विनंती आहे, आपण व्हिडिओ मोड ऑड करायचा आहे. एक इथं आपण फोटो घेणार आहोत, स्क्रीनशॉट घेणार आहोत. सर्व पार्टिसिपंटना विनंती आहे की व्हिडिओ मोड ऑन करा. सर्व पार्टिसिपंटना मी विनंती करतो की आपण आपला व्हिडिओ मोड ऑन करा. येस, स्टेबल होत आहेत सर. बोल अर्षद, काय रे अर्षद, बोल काय सर. कन्क्लूड करायचं आहे. कन्क्लूड करायचं होतं सर. करना, बोला बोला हर्षद, बोला. सर तुम्ही ऋषिकेश सर जे आहेत त्यांनी आपल्या फार्मसी सेक्टर आहे ते डायव्हर्सिफाय आहे खूप, त्याच्यात युनिटी निर्माण करायची चळवळ निर्माण केली. सरांचं खूप आभारी आहे मी, कारण असा विचार करणारी लोक खूप कमी आहेत आणि आपल्या क्षेत्रात खूप गरज आहे. तुम्ही म्हणा, जॉन डिसोझा सर म्हणा, या लोकांची खूप चळवळ निर्माण करण्यासाठी गरज आहे. तसेच एमपीएससी सार्वजनिक आरोग्य विभागाच्या एक्झाम मध्ये आपल्या प्रवेशासाठी, बीफार्मच्या प्रवेशासाठी आणि वेगवेगळ्या मागण्यांसाठी तुम्ही कार्यरत काम केलेलं आहे. त्याचबरोबर शासकीय आणि खाजगी क्षेत्रातील दोन्ही पण क्षेत्रातील संधी फार्मसीसाठी त्या तुम्ही या सेशनमध्ये कव्हर केल्या. त्याचबरोबर आमच्या शंकांचं जे निरसन आहे ते योग्यरित्या केलं. जवळपास तुम्ही 2 तास बोलत होतात सर, मी खूप आभारी आहे तुमचं सर.
भविष्यात आमच्या कॉलेजवर तुमचा एक सेशन व्हावं अशी इच्छा पण व्यक्त करतो जॉन डिसो सर. आणि सूर्यवंशी सर आहेत, त्यांनी टेक्निकल पार्टच महत्व जे आहे ना ते खूप चांगल्या प्रकारे एक्सप्लेन केलं. त्याचबरोबर आपण कुठल्या वर्गाची परीक्षा देतोय त्यानुसार आपण आपल्याला तयारी करायला पाहिजे हे सुद्धा त्यांनी व्यवस्थितरित्या पटवून सांगितलं. त्यांचे पण आभार मानतो. आणि लोले सर, जॉन डिसोसा सर यांचे पण खूप आभार मानतो. थँक्यू सर. थँक्यू सर. येस येस सर, आपणास एक विनंती होती. आपण जसं ड्रग इन्स्पेक्टर साठी म्हणजे आपल्याला जो अनुभवाचा जो क्रायटेरिया होता तर तो आपल्यामुळे जो म्हणजे रद्द झालाय तर तो आपला खूप मोठा विजय सर. तर आपणास अजून एक अशी विनंती होती सर की हल्ली ज्या एक्झाम झाल्या TCS IBPS थ्रू ज्या एक्झाम कंडक्ट झाल्या सर आपण पाहू शकता की त्यात मध्ये म्हणजे जे पेपर मध्ये जे घोटाळे झाले थोडक्यात आता ते झाले नाही की ते नाही ते आपल्याला नाही माहिती. बट सर आपण असा पाठपुरावा करावा की येणाऱ्या परीक्षा MPSC थ्रू कंडक्ट केल्या जाव्यात महाराष्ट्र राज्य शासनाच्या. तर 100% नक्कीच आपण सर जर प्रयत्न केले तर नक्कीच त्या प्रयत्नांना आपल्याला यश मिळेल ही नक्कीच गॅरंटी आहे. म्हणजे बघा हे जे बाहेर ज्या बातम्या ऐकल्या जातात ना एक सगळ्यात मोठी एक चांगली गोष्ट काय माहितीये का फार्मसीच्या व्यतिरिक्त कोणालाच येत नाही. त्याच्यामुळे ह्याच्यात घोटाळा हा विषय फार नाहीच म्हटला जातो. कारण हे जे माझ्या समोर जी मुलं लागलेली आहेत ना आमच्या 18 जे काही हजारो पोरं जे सिलेक्ट झालेत ते सगळे पोरं मेहनत कष्टानं लागलेत. एकही मुलगा नॉट अ सिंगल पर्सन की तो पैसे देऊन लागलाय असं कुठेही मला ऐकायला आलं नाही. आणि फार्मसीचं इतकं सोपं थोडी आहे की अँटी सायकोटिक ड्रगचं क्लासिफिकेशन नॉन फार्मास्युटिक व्यक्तीला येईल. हा GK प्रश्न तुम्ही सोडू शकता पण हे नाही सोडू शकत. टेक्निकल याच्या फील्ड आहे आपली त्यामुळे घोटाळे भ्रष्टाचाराचा विचार जास्त करू नका. मेहनत करा. 80+ प्रश्न प्रत्येक परीक्षेत बरोबर कसे आणायचे ह्याच्यावरच विचार करा. मग ते किती घोटाळा झाला काही झालं तरी आपण यादीत असलो पाहिजे. नॉर्मलायझेशन झालं तरी यादीत असलो पाहिजे. त्यामुळे तो विचार अजिबात डोक्यातनं काढून टाका. इथं कष्टाला मेहनतीलाच फळे हे मी स्वतः अनुभवले. तुमच्या डोळ्यासमोर मी उभा आहे हे लक्षात ठेवा. आणि MPSC घेण्यासाठी पण आपण 100% प्रयत्न करणार म्हणजे करणार ते काही विषय नाही. थँक्यू सर. हॅलो मित्र, तुम्हाला मी एक सांगतो. आपला हा जो हे आहे फार्मसी हा सेवाभाव आहे आणि सेवाभाव या दृष्टिकोनातूनच त्याला आपण आपला एम ठेवला पाहिजे. तुम्ही ज्यावेळी प्रशासकीय किंवा शासनामध्ये जेव्हा याल तेव्हा इथं पैशाचा विषयच नसतो. इथं सगळी ट्रीटमेंट ही सेवाभावानं फ्रीनच दिली जाते. त्यामुळे तुम्हाला फक्त एक आहे की तुमच्या कॅलिबर प्रमाणे आणि तुमच्या क्रायटेरियाप्रमाणे शासनानं तुम्हाला त्या पदाचं चांगलं म्हणजे सॅलरी किंवा चांगलं हे दिलं पाहिजे हे मात्र नक्की आहे. त्याच्यासाठी तुम्ही नक्की भांडा. पण जेव्हा तुम्ही शासनात येणार तेव्हा ही सेवा आहे हे मूळत विसरू नका. आणि ही सेवा म्हणजे कशी आहे, माणसाची देवाची परमेश्वराची सेवा केल्यासारखी सेवा आहे. एखाद्या माणसानं समजा औषधोपचार घेतल्यानंतर तो बरा झाल्यानंतर त्याच्यातून मिळणारे ज्या भावार्थ असतात आशीर्वाद असतात ते आपल्याला पैशाने गणित करता येत नाहीत. इतकी मोठी ही सेवा आहे. एखाद्या माणसाचं आपण दुःख कमी करू शकतो ह्याच्यासारखं भाग्य हे परमेश्वरानं आपल्याला दुसरं कुठलं दिलेलं नाही. अशा दृष्टिकोनातून तुम्ही जर केलात तर नक्की सांगतो की आपला भारत देश हा तुमच्यामुळे आणि तुमच्या या तारुण्य लोकांच्यामुळे आणि तुमच्या केलेल्या कर्मामुळे मोठा होणार हे नक्की. गावाकडे आलात की एकदा या कॉलेजवर? हो नक्की येणार मी सर. कसं आहे मलकापूर म्हणजे तसं बघितलं गेलं तर हा कसं आहे कोरे सरांच्या मतदार क्षेत्रातलाच मी आहे म्हणून मी म्हटलं काय की थोडस मला बोलायचं आहे. माझ्यातलीच माणसं माझ्यातली मित्र किंवा हे मित्र जे आहेत हे माझ्या मुलासारखे आहेत मुलांसारखे आहेत मुलींसारखे आहेत म्हणून म्हटलं एक दोन शब्द आपण पण बोलावे म्हणून मी ऋषिकेशना विनंती केली की मला एक दोन शब्द मला बोलायचे आहेत. त्यांनी मला तो ते माझा मान दिला आणि त्यांना मला ती संधी दिली आणि आपण ही संधी दिली त्याबद्दल आभारी आहे. हॅलो सर, आय जस्ट वॉन्ट टू आस्क अबाउट दी सम फॅकल्टी रिलेटेड वॅकन्सीज थ्रू गव्हर्नमेंट.
बोला ना. इज देअर एनी अपडेट रिलेटेड टू फॅकल्टी रिलेटेड? आय डीड माय एमएस फार्म इन फार्माकोलॉजी, सो आय जस्ट वॉन्ट टू नो अबाउट फार्माकोलॉजी रिलेटेड फॅकल्टी वॅकन्सी. ऍक्च्युली एमपीएससी ना आता मागच्या वर्षी एक 6-7 महिन्यापूर्वी जाहिरात काढली होती असिस्टंट प्रोफेसर आणि असोसिएट प्रोफेसरची. ती जाहिरात आता किती तारीख येत आहे? अप्लाइड देअर बट इज देअर एनीथिंग अबाउट न्यू रिलेटेड टू अदर, मतलब यु नो एमपीएससी रिलेटेड बट गव्हर्नमेंट कॉलेजमध्येच पाहिजे होते मला. पण एमपीएससी रिलेटेड अजून काही वॅकन्सी येऊ शकतात का पुढे असं विचारायचं 2024 मध्ये? येणार 100%. 2026 जवळपास बऱ्याच लोकांचं रिटायरमेंट आहे 26, त्याच्यामुळे शासन जास्तीत जास्त पद भरती करण्याच्या रंगात आहे. आणि वरती मोदी गव्हर्नमेंटने पण सांगितलं की 75,000 रोजगार प्रत्येक राज्यामध्ये निर्माण करा, तर ते कदाचित होऊ शकतं, होण्याचे चान्सेस आहेत. आता सुटिक्सला वगैरे मागणी पत्र, म्हणजे कसं असतं हे मागणी पत्र जेवढं जातं ना तेवढंच भरती पद भरती होते. पण आता हे ही शेवटची भरती समजून तुम्ही अभ्यास करा, नंतर कधी येईल काय येईल त्याची वाट बघण्यात वेळ घालायचा नाही. आणि समोर ड्रग इन्स्पेक्टर आहे तुमच्या त्याच लेवलचा, त्याची सुद्धा खूप चांगल्या जोरात चांगल्या पद्धतीने तयारी करा. कारण ओपन क्रायटेरिया ओपन कास्ट साठी 38 एज आहे आणि 43 कास्ट साठी आहे, त्यामुळं प्रिन्सिपल पासून प्रोफेसर सगळ्यांनी ह्या परीक्षा द्यायला पाहिजे. ही संधी आहे. 117 जागा आहेत, म्हणजे आधी 87 होता, आता 117 जागांची जाहिरात जवळपास येईल एवढं मागणीपत्र तिकडे वरती आलेलं आहे. तर हे आता पण हे जे असोसिएट प्रोफेसर आणि असिस्टंट प्रोफेसरची आहे त्याची पण खूप चांगल्या पद्धतीने तयारी नक्की करा. शेवटी कसं असतं, डिपार्टमेंट जेव्हा मागणीपत्र पाठवतो तेव्हा जाहिरात येते, तर ते आता सध्या मागणीपत्र जेवढं आलेलं आहे तेवढी त्याची जाहिरात आता सध्या होणार आहे. पण 2 वर्षात परत 2-3 वर्षात परत जाहिरात येणारच. त्या एमपीएससीच्या जाहिराती कधी थांबत नाही, कारण जेवढे शासकीय कॉलेजेस निर्माण होतील तेवढे पद त्यांना भरायचेच असतात. ठीक आहे, ओके, थँक्यू. चालेल, तर आपण इथं आता थँक्यू सर, टीपीओ सर, थँक्यू सर, थँक्यू सर. चालेल, आपण इथं थांबतोय आता. खूप खूप धन्यवाद. येस येस, वेलकम सर. रेकॉर्डिंग नक्की पाठवा. हो नक्की सर, नक्की नक्की. थँक्यू थँक्यू. येस ओके.